होती त्यांनी जसा उल्लेख केला की अनेक आक्रमणं विदेशातनं जी झाली त्या आक्रमणकांचा ओघ इतका तीव्र होता की आपल्याला जी ज्ञान निर्मिती करण्याची आपली जी परंपरा होती ती खंडित होत गेली। त्याच्यावर शेवटचा घाव हा ब्रिटिशांनी घातला आणि तो कसा आणि कधी त्याच्याबद्दल आपण एका स्लाइडमध्ये पुढे चर्चा करूच। पण दीज आर द डिफरंट नॉलेज डोमेन्स विच वी सी इन आवर कंट्री। याचे पुरावे आजही उपलब्ध आहेत सुदैवाने, आणि पुरावे उपलब्ध असल्यामुळे त्याला कुणी आज काउंटर करू शकत नाही की हे तुम्ही मांडताय हे थोतांड आहे, हे खोटं आहे, याच्यात काही अर्थ नाही आहे असं कोणी सांगू शकत नाही, कारण हे सगळे पुरावे आजही आपल्याकडे जिवंत स्वरूपामध्ये विविध ठिकाणी भारतामध्ये उपलब्ध आहेत। सुरुवातीचे 2-3 स्लाइड्समध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे काय बदल करू पाहते मुख्यत्वे याच्यावरती आपण थोडंसं बोलूया। आणि मग हे बोलत असताना याच्या पार्श्वभूमीवरती भारतीय ज्ञान परंपरा हाच विषय आहे, केवळ राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नाही आहे, कारण त्याच्याबद्दल तर अनेक जण मांडतायत। आपल्याला आजच्या दिवसभरामध्ये त्याची चर्चा पण आपल्याकडे होणार आहे। जो त्यातला पहिला बिंदू आहे तो 185 वर्षाचा जे सबटायटल होतं त्याच्याशी संबंधित आहे। अनेक आक्रमणं जरी भारतावरती झाली तरी त्यातलं जे सर्वात भयानक असं आक्रमण होतं ते ब्रिटिशांचं होतं, कारण ब्रिटिशांनी एक गोष्ट ठरवून या देशामध्ये अंमलात आणली की या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या स्वत्वाचं भान राहिलं नाही पाहिजे। मी कोण आहे, माझे पूर्वज कोण आहेत, त्यांचा पराक्रम काय होता, त्यांचं कर्तृत्व काय होतं, त्यांचं योगदान काय होतं, याबद्दल कसल्याही प्रकारची माहिती या समाजाला नसली पाहिजे, अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था त्यांनी भारतामध्ये आणली आणि ती अत्यंत निर्दयीपणे त्यांनी ती अंमलात आणली। हे करत असताना ती जी एक्झिस्टिंग भारतीय ज्ञान व्यवस्था होती ती संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आली। त्यामुळे 1835ला जेव्हा हा इंग्लिश एज्युकेशन ॲक्ट हा कायदा आला, त्या कायद्याच्या निर्मात्याच्या मनामध्ये भावना काय होत्या की या शिक्षण व्यवस्थेला आम्ही जे भारतात आता लागू करणार आहोत त्यातनं कशा प्रकारची व्यक्ती निर्माण झाली पाहिजे, जी त्यांची ॲडमिनिस्ट्रेशन सिस्टम क्लर्क म्हणून चालवेल अशा प्रकारची व्यक्ती याच्यातून निर्माण झाली पाहिजे। त्यांचं वाक्य असं होतं की इंडियन्स हू विल बी इंडियन्स बाय ब्लड अँड कलर, रक्त आणि त्वचेच्या रंगावरनं ते भारतीय असतील पण बाकी सर्व प्रकारामध्ये ते ब्रिटिशांपेक्षा पण त्यांच्या एक पाऊल पुढेच असतील कदाचित। त्यामुळे इंग्लिश इन देअर टेस्ट, इन देअर ओपिनियन्स, इन देअर इंटलेक्ट, इन देअर मॉरल्स, एव्हरीवेअर। आणि याचा इतका मोठा परिणाम आपल्या भारतीय मानसावरती झालेला आहे की एकदा भाषा त्यांची आली, इंग्रजी माध्यमातनं जेव्हा शिक्षण सुरू झालं आणि त्यामुळे विषय कुठून आले तर विषय सुद्धा त्यांचे आले। उत्पन्नामध्ये 32% इतकं जेव्हा आपलं योगदान होतं ते 4% आणलं गेलं, ते आलं नाही 4%। ते आणण्याची व्यवस्था ही होती की भारतीय विद्यार्थी याला कायम असं वाटलं पाहिजे की आमचं स्वतःचं काहीच नाही आहे। आणि आजही आपण याची बघतो उदाहरणं आपल्यामध्ये, सामान्यतः चर्चेमध्ये काही जण असं म्हणतात ओघवत्या याच्यामध्ये, काय म्हणतात, ब्रिटिशांमुळे आपल्याला रेल्वे मिळाली, ब्रिटिशांच्यामुळे आपल्याला टेलिग्राफ मिळालं, ब्रिटिशांच्यामुळे आपल्याला रस्ते मिळाले, त्यामुळे आपल्याला किती उपकार त्यांनी आपल्यावरती केलेत। पण हे सगळं त्यांनी कशासाठी केलं याच्या मुळात जर गेलं तर लक्षात आलं, आणि हे करत असताना त्यांनी अत्यंत नकळतपणे आपल्या सगळ्यांच्यावरती ही जी शिक्षण व्यवस्था लादली। महात्मा गांधी जेव्हा गोलमेज परिषदेला गेले तेव्हा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक उल्लेख केला आणि त्याच्यातनं खूप तिकडे गरमागरमी झाली, डिबेट झाले, आणि इंग्रज अधिकारी म्हणले की तुम्हाला हे सिद्ध करावं लागेल, तुम्ही आमच्यावरती जे आरोप केलेत। त्या भाषणामध्ये महात्मा गांधींचं वाक्य असं होतं की यू हॅव अपरूटेड आवर ब्युटिफुल ट्री, आमचा जो एक सुंदर वटवृक्ष होता तो तुम्ही समूळ नष्ट केलेला आहे, उखडून टाकलेला आहे। तर कुठला वृक्ष, काय, आम्ही काय केलं, तुम्ही पुरावे द्या, असं जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा महात्मा गांधींनी त्यांचे शिष्य आहेत धरमपाल, त्यांना सांगितलं की तू याच्यावरती अध्ययन कर। धरमपाल गेले ब्रिटिश लायब्ररीजमध्ये लंडनमध्ये, त्यांच्या गॅझेट कॉपीज शोधून काढल्या, आणि आश्चर्य वाटेल म्हणजे किती ठरवून एखाद्या समाजावरती आपल्याला अधिराज्य गाजवायचंय, दीर्घकाळ गाजवायचंय म्हणून काय काय करता येईल। तर ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीने जेव्हा सर्वे केला, मद्रास प्रेसिडेन्सी, कलकत्ता प्रेसिडेन्सी, बॉम्बे प्रेसिडेन्सीचा, त्याचे सर्वेचे सगळे रिपोर्ट्स उपलब्ध झाले, आणि त्या सर्वेमध्ये जे जे आढळलं त्याच्यावरनं धरमपालनी पुस्तक लिहिलं। इथे उपस्थित असलेल्या सर्वजणांना मी विनंती करीन की ते फ्रीली इंटरनेटवरती अवेलेबल आहे, ते पुस्तक आपण सगळ्यांनी नक्की वाचावं। त्या पुस्तकाचं शीर्षक तेच होतं जे गांधींनी वापरलं होतं त्यांच्या भाषणात। पुस्तकाचं शीर्षक आहे द ब्युटिफुल ट्री।
आणि त्या पुस्तकामध्ये धरमपालजी ब्रिटिशांच्या सर्वे रिपोर्ट्सचा आधार घेऊन सांगतात की भारतामध्ये 17व्या शतकामध्ये दक्षिण भारताच्या प्रांतामध्ये किमान 1,25,000 शाळा होत्या. त्या शाळेमध्ये कशा प्रकारचं शिक्षण दिलं जायचं, कुठल्या जातीचे उपजातीचे विद्यार्थी शिकायचे आणि कशा प्रकारचं हे शिक्षण दिलं जायचं, कुठपर्यंत होतं, ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये, जंगलामध्ये, सगळ्या प्रकारच्या क्षेत्रांमध्ये कशा प्रकारच्या विविध ज्ञानशाखा या अस्तित्वात होत्या याचे पुरावे त्यांनी त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे असं जेव्हा सांगण्यात येतं की तुमच्याकडे काहीच नव्हतं, तर काहीच नव्हतं हे तर अजिबात शक्य नाही, कारण त्याचे असंख्य पुरावे, जिवंत पुरावे आपल्याला आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सर्व ठिकाणी दिसतात. त्यामुळे हा जो कुटील डाव होता त्याच्यातनं आपल्या एक मनावरती जो परिणाम झाला आहे, आपण इंग्रजी भाषेमध्ये अनेकदा काही शब्द प्रयोग करतो, त्याच्यातनं लक्षात येईल की कॉलोनियल माइंडसेट म्हणजे काय आहे. आपल्याला समजा कोणाला सांगायचं असेल की आपल्या स्वास्थ्याची, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, इंग्रजीमध्ये सांगायचं असेल तर सहज स्वाभाविकपणे आपण आपल्या मित्राला असं सांगू की डोंट यू नो हेल्थ इज वेल्थ. हेल्थ इज वेल्थ असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला सांगायचं असतं की आरोग्याची काळजी घे, पण आपण तुलना करतो आपल्या आरोग्याची पैशाशी. हेल्थ इज वेल्थ, वेल्थ इज सुप्रीम, अशा प्रकारचा एक भाव आपल्या मनामध्ये बिंबवला जातो, नकळतपणे सांगण्यात येतो मनी इज सुप्रीम. आपल्याला वेळेचं महत्त्व सांगायचं तर आपण सहज सांगतो टाइम इज मनी. हे हेल्थ इज वेल्थ, टाइम इज मनी ही कुठली फिलॉसॉफी आहे? ही विदेशातनं आयात केलेली इंग्रजी भाषेसोबत सहज आपल्या डोक्यात बसलेली फिलॉसॉफी आहे. आपल्याकडे पैसा नको होता का कधी? आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये दरिद्री राहा असं कधी कोणी कोणाला म्हटलं नाहीये. नक्की वैभव संपन्न झालं पाहिजे, पैसे कमवले पाहिजेत, पण पैसा कशासाठी कमवायचा आणि त्याचा उपभोग करता असताना तो समाजाला किती परत केला पाहिजे, अशा प्रकारची मूल्य आपल्याकडे प्रस्थापित होती. त्यामुळे पैसा आपल्याकडे सुप्रीम नव्हता, पैशाचं महत्त्व निश्चित आहे. पण अशा प्रकारच्या इंग्रजी शिक्षणामुळे जे परिणाम झालेत ते दूर करण्यासाठी NEP काय सांगते? NEPचा आग्रह आहे की मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन शुड बी ऑल भारतीय लँग्वेजेस. आपल्या मातृभाषेमध्ये, आपल्या राजभाषेमध्ये, आपल्या स्थानिक भाषेमध्ये विद्यार्थ्यांना किमान प्राथमिक शिक्षण तरी दिलं गेलं पाहिजे. खूप वर्षांपूर्वी मी वेलिंग सर तुमचं एक भाषण ऐकलं होतं, आमच्या इथे तुम्ही विरारला आला होतात. आणि कसं असं इंग्लिश शिक्षणाची आपल्या मनावरती काय काय परिणाम होतात, तर सरांनी दिलेलं उदाहरण होतं की अगदी बालवाडीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर इंटरव्ह्यूज होतात हल्ली, आणि मग इंटरव्ह्यूमध्ये लहान मुलाला शिकवण्यात येतं घरून पालकांनी की तू ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार बोलायचा. तो ते अगदी हावभाव करून ते ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार म्हणतो, पण म्हणत असताना त्यातला अर्थ काही कळत नसतो, कारण भाषा त्याची नसते. घरात तो कुठली तरी दुसरी भाषा बोलत असतो, पण ते परीक्षा इंटरव्ह्यूमध्ये पास व्हायचं म्हणून काहीतरी पाठ करायचं, पोपटपंची करायची आणि त्याची हावभाव ॲक्टिंग केली की लोक टाळ्या वाजवतात. या सगळ्या कृतीमुळे त्या लहान बालकाच्या मनावरती काय संस्कार जातो? पहिला तो संस्कार हा जातो की मला काहीही नाही कळलं आणि तरी मी चांगली ॲक्टिंग केली तर लोक टाळ्या देतात, शाबासकी करतात माझी. तर अशा प्रकारचं नाही झालं पाहिजे. घरात जी भाषा बोलतो, जी आपली मातृभाषा आहे, त्या मातृभाषेत आपल्याला प्राथमिक शिक्षण किमान, आणि आता तर UGCने आग्रह केला की अगदी पदव्युत्तर शिक्षण सुद्धा आपण आपल्या मातृभाषेमध्ये देऊ शकतो, दिलं पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं, विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर याच्यावरती अत्यंत परखडपणे सगळ्या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, कारण अकारण आपल्याकडे इंग्रजीचं स्तोम वाजवण्यात आलेलं आहे. इंग्लिश इज जस्ट वन ऑफ दी अनदर 185 लँग्वेजेस इन दिस वर्ल्ड. आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपली मुलगी जर जर्मन भाषा शिकू शकतो, रशियन भाषा शिकू शकतो, चायनीजची मॅन्ड्रिन भाषा शिकू शकतो, फ्रेंच, स्पॅनिश, अशा कुठलीही भाषेमध्ये शिकायला त्याला कधी अडचण येत नसेल, तर इंग्रजी भाषा शिकायला काही अडचण नाही. इंग्रजी भाषेतनं शिक्षण दिलं पाहिजे, नाहीतर विकास होऊ शकत नाही. हे जर शाश्वत सत्य असतं तर इस्रायल सारखा देश, जपान सारखा देश, जर्मनी सारखा देश, फ्रान्स सारखा देश हा कधीच विकसित झाला नसता. हे सर्व देश विकसित झाले कारण त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषेतनं त्यांच्या सगळं शिक्षण उपलब्ध करून दिलं. त्यामुळे हा आग्रह आहे, हा काही कायदा करता येणार नाही, कारण इट इज अ सब्जेक्ट विच इज रिलेटेड टू स्टेट्स ऑल्सो अँड सेंट्रल गव्हर्नमेंट मिक्स असल्यामुळे आग्रह आहे नक्की की सर्व भारतीय भाषांमध्ये केला पाहिजे. दुसरा जो महत्त्वाचा आजच्या संदर्भातला विषय, तो भारतीय ज्ञान परंपरेशी संबंधित सर्व सब्जेक्ट्स, इट शुड बी अ पार्ट ऑफ एज्युकेशन करिक्युलम. कुठे कुठे असला पाहिजे, तर प्रत्येक लेवलवरती
आणि आता आपल्याला माहिती आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत 5+3+3+4 12वी पर्यंत आणि पुढे 4+1 ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट असे जे विविध लेवल्स आयडेंटिफाय करण्यात आले. या प्रत्येक लेवलवरती आणि या प्रत्येक लेवलच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक विषयामध्ये भारतीय ज्ञान परंपराशी संबंधित विषय आपण अंतर्भूत केले पाहिजेत, अभ्यासक्रमामध्ये आणले पाहिजेत. हे करत असताना त्या त्या लेवलवरच्या विद्यार्थ्यांना जसं पचेल, रुचेल, समजेल या भाषेमध्ये त्यांना भारतीय ज्ञान परंपरेचे विषय सांगितले गेले पाहिजेत. ते गोष्टी स्वरूपात असतील, ते काव्य स्वरूपात असतील, ते रूपक स्वरूपात असतील, ते काही फील्ड व्हिजिटच्या माध्यमातून असतील, विविध प्रकारे विविध लेवल्सवरती या भारतीय ज्ञान परंपरेशी संबंधित विषयांना आपण आणलं पाहिजे. ऑफकोर्स इन एव्हरी सब्जेक्ट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे कुठलाही विषय असा नाही की ज्या विषयामध्ये भारतामध्ये कुठे ज्ञान निर्मिती झाली नाही. अगदी आजच्या काळातल्या कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या सब्जेक्ट्समध्ये सुद्धा जे फंडामेंटल कॉन्सेप्ट्स आहेत त्याचे आपल्याला सोर्सेस आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमध्ये मिळतात. 2 गोष्टी मी प्रामुख्याने शिक्षकांच्यासाठी सांगणार आहे. त्यातली एक गोष्ट आहे जी NEPशी संबंधित आहे पण IKSशी पण संबंधित आहे. तो मुद्दा आहे पेडागॉजी, ज्याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये शिकवण्याची पद्धत अशा प्रकारे सांगू शकतो. काय बदल सांगते NEP? NEPचा आग्रह असा आहे की लर्नर शुड बी एट दी सेंटर ऑफ दिस एंटायर एज्युकेशन सिस्टम. ही सगळी जी व्यवस्था आहे, विद्यापीठांची व्यवस्था आहे, महाविद्यालयांची व्यवस्था, ही सर्व शिक्षण व्यवस्था आहे, ही कोणासाठी आहे? ही व्यवस्था आहे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेचा केंद्रबिंदू हा कायम विद्यार्थी असला पाहिजे असा हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आग्रह आहे. त्याचसोबत शिक्षकांच्या दृष्टीने आपल्या वर्गांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना हे आपल्याला सांगता आलं पाहिजे, नीट समजून सांगता आलं पाहिजे की लर्निंग फॉर द सेक ऑफ लर्निंग, लर्निंग टू लर्न. आणि त्याचा पुढचा टप्पा आहे लर्निंग हाऊ टू लर्न. भारताला स्वावलंबी बनवायचं असेल तर सगळ्यात पहिलं भारतीय विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवावं लागेल. आणि भारतीय विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवायचं असेल तर वर्गातल्या शिक्षण पद्धतीमधला एक मूलभूत बदल करावा लागेल. दॅट इज टू टीच द स्टुडंट्स हाऊ टू लर्न. मला माझ्या विद्यार्थ्याला अशा प्रकारे घडवायचं आहे की तो स्वतःच्या 2 पायावरती उभा राहील. आजची जी शैक्षणिक स्थिती आहे ती काही मी तुम्हाला फार वर्णन करून सांगायची गरज नाही. आपण सगळेजण अनुभवतोय की शिक्षणाचा एम्प्लॉयबिलिटीचा संबंध कितपत राहिलेला आहे. 15 वर्षाच्या फॉर्मल एज्युकेशन नंतर जेव्हा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सर्टिफिकेट हातात घेऊन विद्यार्थी बाहेर पडतो तेव्हा त्याच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह असतं की आता या सर्टिफिकेटला घेऊन करू काय. 15 वर्षाच्या फॉर्मल एज्युकेशन नंतर सुद्धा जर हा प्रश्न उभा राहत असेल तर प्रत्यक्ष विचार करण्याची ही वेळ आलेली आहे की आपण दिलं काय 15 वर्षाच्या विद्यार्थ्याला. जर आपण त्याला इतका आत्मविश्वास देऊ शकत नसू की तो स्वतःच्या 2 पायावरती उभा राहून स्वतःचं, कुटुंबाचं आणि उर्वरित समाजाचं, देशाचं काही चांगलं करू शकेल तर हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. त्यामुळे लर्निंग टू लर्न नॉट फॉर द सेक ऑफ एक्झामिनेशन्स अँड लर्निंग हाऊ टू लर्न या 2 गोष्टी शिक्षक म्हणून आपण करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र सरकारचा GR आणण्याची आवश्यकता नाही. आपण सगळ्यांनी मिळून ठरवण्याची गरज आहे की माझ्या वर्गामध्ये टीचिंग स्टाईल्समध्ये मी काय परिवर्तन केलं तर विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देऊ शकेन. आणि दुसरा शेवटचा मुद्दा आहे तो सर्व शैक्षणिक संस्थांसाठी संबंधित आहेत. सुदैवाने आजच्या या कार्यक्रमामध्ये अनेक संस्थाचालक उपस्थित आहेत, प्राचार्य उपस्थित आहेत, अर्थात प्राध्यापकही आहेत. याच्यामध्ये आपल्याला आपलं शिक्षण व्यवस्था ही सगळी होलिस्टिक कशी करता येईल, ही इंटिग्रेटेड कशी करता येईल. भारतीय ज्ञान परंपरेच्या अनेक बिंदूंमधला एक मुख्य बिंदू काय आहे की आपली शिक्षण व्यवस्था ही कधी सेग्रेटेड अशी सेपरेट नव्हती. आपल्याकडे भास्कराचार्य, आर्यभट्ट हे काही एका विशिष्ट सब्जेक्टचे टीचर नव्हते. मॅथमॅटिक्सचे टीचर होते. त्यांनी लिहिलं मॅथमॅटिक्समध्ये भरपूर, पण त्यांना मॅथमॅटिक्स पण येत होतं, त्यांना ॲस्ट्रॉनॉमी पण येत होती, त्यांना फिजिक्स पण येत होतं, त्यांना संस्कृत पण येत होतं, त्यांना फिलॉसॉफी पण येत होती. त्यामुळे आपल्याला आपल्या अभ्यासक्रमांना आपल्या सगळ्या या व्यवस्थेमध्ये होलिस्ट विचार करायला लागेल. NEP सांगते की हे आर्ट, सायन्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग, फार्मसी, लॉ, ॲग्रिकल्चर, मेडिकल हे सगळ्या ज्या भिंती आपण उभ्या केल्या आहेत या भिंती आपण कशा कमी करता येतील, याच्यामध्ये एकमेकांमध्ये ज्ञानाचं आदान प्रदान कसं करता येईल. विद्यार्थ्याला जे शिकायचे त्याला मल्टीडिसिप्लिनरी शिकायचे, त्याला बहुशाखीय अभ्यासक्रम कसा निर्माण करता येईल याच्यावरती आपल्याला भर दिला पाहिजे. एक्सपिरियन्शियल लर्निंग कसं करता येईल. एक्सपेरिमेंट्स आपण करतो, सायन्सच्या विषयांमध्ये आपण एक्सपेरिमेंट्स करतो, पण खरोखर प्रश्न विचारला पाहिजे विशेष करून विज्ञानाच्या प्राध्यापकांना की आपण आपल्या लॅब्समध्ये विद्यार्थ्यांना एक्सपेरिमेंट खरोखर करू देतो का. केमिस्ट्रीचं उदाहरण दिलं तर आपल्याकडे केमिस्ट्रीमध्ये मॅन्युअल देतात, प्रिंट करून मॅन्युअल देतात.
मॅन्युअलमध्ये जे दिले तसंच्या तसं आपल्याला करायचं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही करायचं नाही आहे. म्हणजे एक्सपेरिमेंट्सच्या नावाखाली आपण ॲक्च्युली काय करतो, व्हॅलिडेशन ऑफ एक्झिस्टिंग रिझल्ट्स इज व्हॉट वी डू इन दी लॅब्स. कारण एक्सपेरिमेंट करायला दिलं तर धोका उत्पन्न होऊ शकतो. मी ज्या ठिकाणी राहतो वसईमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, आमच्या एका कॉलेजमध्ये सेमिस्टर 1ची फर्स्ट इयर BScची केमिस्ट्रीची प्रॅक्टिकल एक्झाम होती. आणि प्रॅक्टिकलच्या एक्झामला चालू असताना एक विद्यार्थिनी, तो बर्नर असतो, त्या बर्नरवरती एक फ्लास्क ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 मिक्सचर मिक्स करत होती. खालच्या बर्नरला ती माचीसनी पेटवणार एवढ्यात एक्झामिनरनी बघितलं आणि त्यांनी मोठ्याने ओरडून सांगितलं, अरे मूर्ख मुलगी काय करते, असं मोठ्याने ओरडलं. सगळे लॅबमध्ये सगळेजण एकदम अवाक झाले. ती घाबरली की आता आपल्या परीक्षेचं काही खरं नाही. तो एक्झामिनर तिच्या जवळ आला आणि त्यांनी तिला विचारलं की अगं काय करते, तुला हे कळत कसं नाही, आता इथे आग लागली असती, काही ब्लास्ट झालं असतं तर तुला मॅन्युअल बघून करता येत नाही का. ती बिचारी घाबरून म्हणली, मी मॅन्युअल बघूनच करत होती. त्यामुळे कुठे काय लिहिलं मॅन्युअलमध्ये, वाचून दाखव. मग त्यांनी वाचून दाखवलं. मॅन्युअलमध्ये लिहिलं होतं इंग्लिशमध्ये, मिक्स द 2 पावडर्स अँड शेक वेल. ती म्हणली, सर शेकते ना. तिच्या दृष्टीने शेकणे म्हणजे पेटवणे आणि शेक वेलचा अर्थ तिने तिच्या मातृभाषेप्रमाणे घेतला. किती डिस्कनेक्ट आहे. 13वीच्या वर्गातली विद्यार्थी घडलेली घटना सांगतोय, कपोल कल्पित कथा सांगत नाहीये. पेडणेकर सरांना त्या प्राध्यापकांचं मी नाव सांगितलं कळेल, आपले नेवे सर ते प्रॅक्टिकल. अशी स्थिती आहे. मग किती डिस्कनेक्ट आहे. भाषेमध्ये गडबड काय होऊ शकतो. आणि आपल्या अभ्यासक्रमामध्ये एक्सपेरिमेंट्स आर नॉट अलाउड, कारण एक्सपेरिमेंट करायला गेलं तर काहीतरी गडबड होऊ शकते. हाऊ डू वी प्रोव्हाइड एक्सपिरियन्शियल लर्निंग टू दी लर्नर्स. फर्स्ट हँड एक्सपिरियन्स कसा देता येईल. सुदैवाने आज टेक्नॉलॉजी आपल्याकडे उपलब्ध आहे. तंत्रज्ञानाचा अतिशय चांगला वापर करून सिम्युलेटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये करता येऊ शकतं. पण विद्यार्थ्यांना कुठेतरी काहीतरी प्रयोग प्रत्यक्षात करता आले पाहिजे. ते प्रयोग नाही करता आले तर काही मजा नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे हे प्रयोग कसे देता येतील, फर्स्ट हँड एक्सपिरियन्स कसा देता येईल, आणि ॲट दी एंड ऑफ द डे लर्निंग शुड बी एन्जॉयबल. त्यामुळे होलिस्टिक, इंटिग्रेटेड, एक्सपिरियन्शियल आणि आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे. या कार्यशाळेचं नाव आनंद शाळा आहे. हा आनंद जर विद्यार्थ्यांना मिळाला नाही तर काय होतं, विद्यार्थी कॅम्पसमध्ये येतात पण वर्गात येत नाहीत. स्टूडेंट्स लव टू कम टू कैंपस बिकॉज कैंपस इज वेरी गुड. कैंपस में हरियाली है. क्लासरूम्स माहीत नाही. क्लासरूम्स एन्जॉयबल कसे करता येतील, या दोन्ही गोष्टी प्रामुख्याने या वर्गातल्या शिक्षणाशी संबंधित आहेत. आणि विशेषत्वाने याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या शासकीय निर्देशांची वाट बघण्याची गरज नाही. इट इज जस्ट हाऊ डू वी ट्रीट द लर्नर्स and how do we make the learning enjoyable for the learners at the end of the day. That matters most, and this is directly coming from the philosophy of भारतीय ज्ञान परंपरा. 2 गोष्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत की या सगळ्या शिक्षणाचा हेतू काय. व्हॉट इज द एम ऑफ एज्युकेशन. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 काय सांगते की आपल्याला या सगळ्या व्यवस्थेचं अंतिम हेतू काय आहे. तर अंतिम हेतू काय आहे, इट इज नॉट ओनली कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट ऑफ द चाइल्ड. कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट तर ऑब्व्हियसली होणारच आहे, त्याच्यात काही ऑप्शन नाही आहे, ते होणारच आहे. पण याच्या सोबतच NEP सांगते की इट इज बिल्डिंग कॅरेक्टर. आपल्यापैकी अनेक शिक्षक असा विचार करतील, माझा विषय तर फिजिक्स आहे, मॅथमॅटिक्स आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, सोशोलॉजी आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, माझ्या सब्जेक्टचा आणि बिल्डिंग कॅरेक्टरचा काय संबंध आहे. बिलकुल थेट संबंध आहे. थेट संबंध तेव्हाच येईल जेव्हा आपल्यापैकी प्रत्येक शिक्षक स्वभावाने शिक्षक बनेल, तांत्रिकदृष्ट्या विषयाचा शिक्षक नाही बनणार. कारण विषयाच्या शिक्षकाला आपण स्वतःला मर्यादित नाही करून टाकलं पाहिजे, आपण त्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षकाला एक पर्यायवाचक शब्द आहे आचार्य. आचरेति इति आचार्यम. ज्याच्याकडे पाहून आचरण करण्याची प्रेरणा मिळते, जो आचरणीय आहे तो आचार्य. त्यामुळे आपल्या आचरणातनं आपल्या विद्यार्थ्यांचं चारित्र्य निर्माण करता येईल का आपल्याला. इट इज द ओनस इज ऑन अस, नॉट ऑन एनीबडी एल्स. आणि कॅरेक्टर बिल्डिंग इज नॉट अ टॉपिक विच कॅन बी टेकन इन फाउंडेशन कोर्स इन एन्व्हायरमेंटल सायन्स. आणि फॉर दॅट मॅटर आजच्या ह्याच्यामध्ये आता नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे IKS मध्ये आपण बिल्डिंग कॅरेक्टर टाकून देऊ. त्या IKS शिक्षकाला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकू. आपल्या सगळ्या या शिक्षण व्यवस्थेमधली मुख्य अडचणीची गोष्ट ही आहे की आपण कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवरती शिक्षण व्यवस्था चालवतो. पालक कॉन्ट्रॅक्ट देतात कॉलेजेसला आणि शाळांना, तुम्ही आमच्या पोराचं काय ते बघून घ्या. शाळा कॉलेज संस्थाचालक कॉन्ट्रॅक्ट देतात शिक्षकांना. असं कॉन्ट्रॅक्टवरती नाही काम चालणार. आपल्याला प्रत्येकाला स्वतःचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे इट इज नॉट ओनली कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट, इट इज बिल्डिंग कॅरेक्टर. आणि त्याचं पुढचं वाक्य आहे क्रिएटिंग होलिस्टिक अँड वेल राउंडेड इंडिव्हिज्युअल्स विथ की 21st century स्किल्स.
21व्या शतकामध्ये आपल्या विद्यार्थ्याला जर आपल्या दोन पायावरती स्वावलंबी होऊन उभं राहायचं असेल आत्मविश्वासाने, तर त्याला कशा प्रकारे घडवलं पाहिजे? शिक्षण व्यवस्थेला या हेतूला डोळ्यासमोर ठेवून पूर्णपणे रचना नवीन प्रकारे करावी लागेल. आपल्या सगळ्या विजन, मिशन स्टेटमेंट, गोल्स, आपल्या सगळ्या गोष्टींना रिअलाइन करावं लागेल. आणि रिअलाइन करताना त्याचा आधार काय असेल? त्याचा आधार हा असेल की आपल्या या सगळ्या व्यवस्थेचा हेतू काय. दुसरी गोष्ट समजली पाहिजे की ज्ञान कशाला म्हणायचं. आपल्यापैकी कुठल्याही व्यवस्थेतल्या प्रमुख घटकाला असा प्रकारचा अहंकार नसला पाहिजे की मी ज्ञान देतोय. तर काय असलं पाहिजे आपल्या मनामध्ये? ही गोष्ट स्पष्ट असली पाहिजे की व्हॉट इज नॉलेज? इट इज ऑलरेडी विद इन दॅट इंडिव्हिज्युअल. स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे की एज्युकेशन इज व्हॉट? इट इज द मॅनिफेस्टेशन ऑफ द परफेक्शन विच इज ऑलरेडी विद इन एन इंडिव्हिज्युअल. त्याच्यावरती एक अज्ञानाचा, इग्नोरन्सचा एक पदर असतो, तो काढण्याचं काम म्हणजे त्याला ज्ञान प्रदान करणे आहे. आपल्या सगळ्या शिक्षकांना प्रामुख्याने हे वाक्य अगदी कानावरती अनेकदा पडलं असेल जेव्हा जेव्हा आपण टीचर्स ट्रेनिंग प्रोग्रामला जातो. ते वाक्य काय आहे? वी टीचर्स आर नाव सपोज टू बी फॅसिलिटेटर्स. फॅसिलिटेटर्स म्हणजे नेमकं काय आहे? काय फॅसिलिटेट करायचंय? वी आर सपोज टू फॅसिलिटेट द लर्निंग ऑफ द लर्नर्स. 30 वर्षापूर्वीचा शिक्षक आणि आजच्या शिक्षकामधला मूलभूत फरक काय आहे? त्याचं रोल आणि रिस्पॉन्सिबिलिटी चेंज झाली आहे. 30 वर्षापूर्वी अ टीचर वॉज अ सोल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन, नॉलेज, एव्हरीथिंग फॉर द चाइल्ड. आज इन्फॉर्मेशन, माहिती पाहिजे असेल तर प्रचंड स्रोत उपलब्ध आहेत. इन्फॉर्मेशन इज अवेलेबल इन अबंडन्स. आवश्यकता आहे की त्या इन्फॉर्मेशनला नॉलेजमध्ये कसं ट्रान्सफॉर्म करता येईल, नॉलेजला विजडममध्ये कसं ट्रान्सफर करता येईल, त्याच्यासाठी जी गरज आहे ती शिक्षकाची आहे. त्यामुळे शिक्षकाची जी बदलती भूमिका आहे, जी हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 सुद्धा सांगते, त्या अनुषंगाने आपण गोष्टी बदलल्या पाहिजे. विजन स्टेटमेंट, दिस इज अ विजन स्टेटमेंट ऑफ NEP 2020. ते काय सांगते? दोन्ही गोष्टींमध्ये बदल करायचा आहे, करिक्युलम अँड पेडागॉजी. मान्य चंद्रकांत दादांच्या बोलण्यात सुद्धा याचा उल्लेख आला की द करिक्युलम अँड पेडागॉजी ऑफ आवर इन्स्टिट्यूशन्स मस्ट डेव्हलप अमंग द स्टुडंट्स a deep sense of pride, respect towards what? Towards the fundamental duties and constitutional values. आपले मूलभूत अधिकार सगळ्यांना माहिती असतात, पण आपली मूलभूत कर्तव्य काय त्याच्याबद्दल जाणीव उत्पन्न करून दिली पाहिजे. आणि ती जाणीव उत्पन्न करून देत असताना कॉन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज सुद्धा सांगता आले पाहिजेत. भारत हे आता कुठला बनाना रिपब्लिक नाही आहे. आपलं एक संविधान आहे, संविधानावरती आधारित अशी आपली ही व्यवस्था आहे. या संविधानाची मूल्य आहेत, ती मूल्य प्रस्थापित करण्याची जबाबदारी शिक्षण व्यवस्थेची आहे. आणि या शिक्षण व्यवस्थेतल्या प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे की आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशा प्रकारे आपल्या मूलभूत कर्तव्यांच्या प्रती, आपल्या संविधानिक मूल्यांच्या प्रती एक जागृती, एक आदर निर्माण झाला पाहिजे. बॉन्डिंग विथ वन्स कंट्री केवळ असं म्हणून चालणार नाही, भारत माझा देश आहे, सारे भारत माझे बांधव आहेत, भगिनी आहेत. पुढे त्याच्या पुढे पण आहे. पुढच्या एका स्लाइडमध्ये मी या भारताची जी आपली प्रतिज्ञा आहे, जी मला माहिती आहे आपल्यापैकी प्रत्येकाने आपल्या शालेय जीवनामध्ये बऱ्याच वेळा म्हटली असेल, त्या प्रतिज्ञेतल्या एका वाक्याचं स्मरण मी एका स्लाइडमध्ये पुन्हा आपल्याला करून देईन. पण केवळ असं म्हणून चालणार नाही, आपल्याला आपली भारतीयत्वाची प्रत्यक्ष जाणीव उत्पन्न करून त्याप्रमाणे कृतीमध्ये काय करायचंय? कॉन्शियस अवेअरनेस ऑफ वन्स रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज इन द चेंजिंग वर्ल्ड. जग झपाट्याने बदलत आहे. या झपाट्याने बदलणाऱ्या जगाच्या जागतिक परिस्थितीमध्ये मी या भारताचा नागरिक म्हणून माझं कर्तव्य काय आहे, माझी जबाबदारी काय आहे, याची जाणीव उत्पन्न करून दिली पाहिजे. का? त्याचा उल्लेख परत मंत्र्यांच्या भाषणामध्ये आला की जगभरातनं मागणी आहे भारतीयांसाठी. ही मागणीची पूर्तता करायची असेल तर तशा प्रकारचेच भारतीय बनवायला लागतील, जशा प्रकारची अपेक्षा आहे जगाची आपल्याकडे, जी एकेकाळी होती. भारतीय लोक जगभरामध्ये गेली, आपली संस्कृतीची पाळंमुळं आजही जगभरामध्ये दिसतात. याचं कारण असं आहे की जी भारतीय पूर्वज आपले जे तिकडे गेले, त्यांच्या मनामध्ये भाव काय होता? स्वम स्वम चरित्रम शिक्षेरेन पृथिव्या सर्व मानवा. आपल्या स्वतःच्या चारित्र्याच्या आधारावरती जगातल्या सर्व मानव समाजाला चांगलं ज्ञान देण्याची, चांगलं मूल्य देण्याची जबाबदारी भारतीयांची होती. उगीच नाही आपल्याला एकेकाळी विश्वगुरू होतो, जगाला आपण सगळ्या प्रकारच्या गोष्टी दिल्यात. अटलजींच्या कवितेमध्ये ते म्हणतात की जब पश्चिम ने वन फल खाकर छाल पहनकर अपनी लाज बचाई, तब भारत में सामगान का स्वर्गिक स्वर था दिया सुनाई. जगाला जेव्हा कपडे कसे असतात ते माहिती नव्हतं, खायचं काय ते माहिती नव्हतं, तेव्हा इकडे सामगान के स्वर थे दिए सुनाई. अशा प्रकारचा विकसित असलेला आपला समाज अधोगतीला गेला. त्याची कारणं अनेक आहेत, पण याची जाणीव आजच्या पिढीच्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना वर्गात आपल्याला करून देता आली पाहिजे. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ एव्हरी चाइल्ड. आपल्या वर्गात येणारा, विद्यापीठात येणारा विद्यार्थी हा आजचा नागरिक आहे, तो उद्याचा नागरिक नाही आहे.
कारण तो आज मतदान करणार आहे 1 महिन्याभरानंतर. त्यामुळे आजच्या नागरिकाची जी कर्तव्य आहेत ती सगळी कर्तव्याची जाणीव त्याला आपल्याला करून देता आली पाहिजे. भारतीय नॉलेज सिस्टम्स, इंडियन नॉलेज सिस्टम्स म्हणजे काय? काही गैरसमज, देर आर सम मिथ्स अँड देर आर सम फॅक्ट्स विच वी हॅव टू अंडरस्टँड अबाउट इट. जेव्हा आपण त्याची चर्चा करतो प्रामुख्याने आपल्याला गोष्टी समजल्या पाहिजेत. एक मुद्दा येतो वारंवार चर्चेमध्ये, एव्हरीथिंग इज मायथॉलॉजी. IKSच्या डोमेनमध्ये येणारं सगळं काय आहे तर मायथॉलॉजी आहे. हा मायथॉलॉजी शब्द इंग्लिश मीडियमच्या शिक्षणामुळे आपल्या मनात इतका पक्का बसला आहे की भले भले लोक सुद्धा याचा वापर करतात. मायथॉलॉजी हा शब्द येतो मिथ या शब्दातनं. मिथ म्हणजे जे असत्य आहे. जर सगळ्याच गोष्टी आपण असत्य म्हणून झिडकारून टाकल्या, कशाच्या आधारावरती झिडकारल्या? केवळ ब्रिटिशांनी सांगितलं की तुमचं जे सगळं ज्ञान आहे ते ऑर्थोडॉक्स आहे, ते मायथॉलॉजी आहे म्हणून झिडकारून टाकल्या. आपल्यापैकी कोणीही आपली स्क्रिप्चर्स वाचलेत का? आपले वेद, उपनिषद, पुराण कोणी वाचलेत का? न वाचता आपल्यापैकी अनेकांनी सांगून टाकलं हे सगळं टाकाऊ आहे, हे सगळं वाचायची काही गरज नाही, याच्यात कुठे काय आहे? जे आहे ते मॉडर्न लँग्वेज, मॉडर्न टेक्निक्स, जे काय ते मॉडर्न आहे. आणि मॉडर्नचा अर्थ भारतीयांच्या मनावरती बिंबवण्यात आलेला आहे. जे जे वेस्टर्न आहे ते मॉडर्न आहे. जणू काही भारतात नवीन काही उत्पन्नच होऊ शकत नाही, कुठला विचारही उत्पन्न होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही? कारण आपल्याकडे शिक्षण व्यवस्थेमध्ये दुर्दैवाने अनुशासनाची व्याख्या काय करण्यात आलेली आहे. लहानपणी आपल्या शाळेवरती मुलांवरती संस्कार काय आहेत, भले इंग्लिश मिडियम असो मराठी मिडियम असो, पण संस्कार काय करण्यात येतात? अनुशासन म्हणजे काय? फोल्ड युअर हँड्स, फिंगर ऑन युअर लिप्स. हाताची घडी, तोंडावर बोट. विचार करा शिक्षकांना, सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच विचार केलाय, पालक म्हणून पण विचार केला पाहिजे. लहान लहान बाळांना जेव्हा आपण हा संस्कार देतो नकळतपणे की तुम्ही जर हाताची घडी तोंडावर बोट ठेवलं तर आम्ही तुम्हाला पाठीवर शाबासकी देऊ, तुम्ही अनुशासित विद्यार्थी, तुमचा सत्कार करू, आपण एका प्रकारे त्यांच्या सगळ्या क्रिएटिव्हिटीला, सगळ्या सृजनशीलतेला संपवून टाकतो. कारण तुला काही बोलायचंच नाही वर्गामध्ये, मी जे सांगतो ते ऐकायचे, कारण मी शिक्षक आहे, आय एम ड्रायव्हिंग इट. तू जर वर्गात बोललास तर तू अनुशासनाचं पालन नाही केलेलं आहेस. त्यामुळे वर्गात विद्यार्थ्यांनी बोलायचं नाही. आमच्या महाविद्यालयातल्या विद्यापीठातल्या शिक्षकांचा आजचा प्रॉब्लेम काय? वर्गात विद्यार्थी बोलत नाहीत, ऑनलाईन वर्गात बोलत नाहीत. मी तर सांगतो विद्यार्थी काय, मी शिक्षकांचं ट्रेनिंग करतो, मी 16,000 शिक्षकांचं प्रशिक्षण केलेलं आहे. शिक्षक बोलत नाहीत कारण ते त्याच व्यवस्थेतनं आलेले आहेत. मी पहिल्या स्लाइडमध्ये आपल्याला बोलायला सांगितलं, किती जण बोललात? कमी लोक बोलले, कारण आपण एकमेकांकडे बघतो. कोणीतरी दुसरं बोललं तर आपण बोलणार, असं काय? आपण प्रोएक्टिव्हली आपली करण्याची क्षमता नाही आहे का? अजिबात नाही. क्षमता आपल्यापैकी प्रत्येकाची आहे. आपल्या क्षमतांना मारण्यात आलेलं आहे. का मारण्यात आलंय? कारण तुमच्या क्षमता जर विकसित झाल्या तर तुम्ही आमच्या पुढे जाल. ही भीती ब्रिटिशांची होती, त्याच्यातनं हे सगळं उत्पन्न झालंय. त्यामुळे हे मायथॉलॉजी आहे असं आपण कुठलाही अभ्यास न करता बोलू नये. इट इज ऑल रिलिजियस. हा शब्द सुद्धा पुन्हा चुकीचा आहे, कारण आपल्याकडे धर्म या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. त्या धर्म शब्दाचं अनुवाद ब्रिटिशांनी आणि वेस्टर्न युरोपियन अभ्यास जे स्कॉलर्स आहेत त्यांनी करून टाकलं रिलिजन. त्यांच्याकडे रिलिजनचा प्रॉब्लेम होता म्हणून त्यांनी ठरवलं की धर्म पण प्रॉब्लेम आहे म्हणून धर्माला बाजूला काढा. पण आपल्याकडे धारयेति इति धर्म, जो धारण करतो तो धर्म आहे. आपल्याकडे धर्म सांगितलेत वेगळ्या प्रकारचे, मातृधर्म, पितृधर्म, शेजार धर्म, राष्ट्रधर्म, राजधर्म. म्हणजे काही त्या त्या लोकांचं रिलिजन नाही आहे. या ठिकाणी धर्माचा अर्थ आहे कर्तव्य काय आहे तुझी. आपल्याकडे फिजिक्समध्ये पदार्थांचे गुणधर्म सांगण्यात आलेले आहेत, प्रॉपर्टीज ऑफ मॅटर आहे ते. त्या धर्मा शब्दाचा अर्थ तिकडे वेगळा आहे, इकडे वेगळा आहे. आपण सरसकट धर्म इक्वल टू रिलिजन करून टाकलं आणि सगळे घोटाळे सुरू झाले. त्यामुळे ज्याला रिलिजियस प्रॅक्टिसेस म्हणतात त्याचा आणि आपल्या अभ्यासक्रमाचा काही संबंध ठेवायचा का? नाही. पण ज्याला धार्मिक मूल्य समजतात, जी आपल्या परंपरेतनं आलेली आहेत, त्याचा अभ्यासक्रमामध्ये निश्चित सहभाग केला पाहिजे. कारण त्याच्या आधारावरतीच आपल्याला भविष्य आपलं घडवता येईल. ते काय आहे ते समजून घेऊन मग केलं पाहिजे. इट इज ऑल अनसायंटिफिक. हे सुद्धा अवैज्ञानिक आहे असं जेव्हा सरसकट कोणी म्हणतं, हे वाक्य जे म्हणतात तेच अवैज्ञानिक आहेत. कारण वैज्ञानिक असण्याचा पहिला पुरावा आहे की तुम्ही विज्ञानाच्या सगळ्या कसोटीवरती त्याला सिद्ध करता किंवा डिस्प्रूव्ह करता. पण कुठल्याही प्रकारची वैज्ञानिक कसोटी न वापर कोणीतरी आता सांगितलेलं आहे आपल्याला असं, म्हणून आपण म्हणायचं इट इज ऑल अनसायंटिफिक. लोक म्हणतात इट इज ऑल इरिलेव्हेंट, आजच्या काळाशी काय संबंध नाही आहे. आपण अध्ययन केलं, आपण संशोधन केलं, त्यातनं कनेक्शन्स लिहून काढले आणि ते संशोधनाच्या आधारावरतीच करता येतील. मंदार भानुशे सांगतोय, कोणीतरी XYZ सांगतोय म्हणून नाही. आपल्याला त्याच्यावरती काम करावं लागेल, काम करून ते सिद्ध करावं लागेल. आजच्या काळातला तो चॅलेंज आहे. आणि ते नाही स्वीकारलं तर ते आपल्या मनात जे कायम आहे ते काय असंच राहील. हे सगळे मुद्दे कधी बदलतील? आपण त्याच्यावरती फर्स्ट स्टँड, प्रथम पुरुषी काम केलं तर. इट इज एक्सटिंक्ट. आता कालबाह्य झालेलं आहे.
इट इज डिफिकल्ट टू अंडरस्टँड. स्वाभाविक आहे, आपली भाषा नाही आहे. आपण रोज मराठी बोलतो तर आपल्याला मराठी समजेल, आपण रोज संस्कृत बोलतो तर संस्कृत समजेल, आपण रोज पाली भाषेत बोलतो तर पाली भाषा समजेल. त्यामुळे संस्कृत असेल, पाली असेल, अर्धमागधी असेल, ब्राह्मी स्क्रिप्ट असेल, शारदा स्क्रिप्ट असेल, बानस्थली स्क्रिप्ट असेल, या सगळ्या स्क्रिप्ट्समध्ये, या सगळ्या भाषांमध्ये असलेलं जे मोठ्या ज्ञानाचं एक भंडार आहे ते तेव्हाच समजेल जेव्हा आपण त्या भाषेला पहिलं आपल्याला बोलता येईल, लिहिता येईल, वाचता येईल तेव्हा. त्यामुळे यातली कुठली भाषा आपल्याला शिकायची आपण ठरवायची आहे. आपल्याला कोणत्या भाषेतल्या स्क्रिप्ट्सला वाचायचं आहे आपण ठरवलं पाहिजे. पण आपण नाही ठरवलं तर आपल्याला कशावर अवलंबून राहावं लागेल? सेकंडरी सोर्सेसवर अवलंबून राहावं लागेल. आणि सेकंडरी सोर्सेस आर ऑलवेज नॉट ऑथेंटिक. कोणी त्याचा अनुवाद कुठल्या हेतूने केलाय माहीत नाहीये. किमान भारतीय ज्ञानाच्या बाबतीत तरी सांगता येईल की अनेक सेकंडरी सोर्सेस हे अनुवाद करताना गडबड झालेले आहे. कारण भारतीय ज्ञानातल्या अनेक गोष्टी ज्या संस्कृतमध्ये असतील किंवा आपल्या भारतीय भाषेत असतील, देर आर मेनी नॉन ट्रान्सलेटेबल वर्ड्स इन इट. अनेक संकल्पना, अनेक शब्द असे की ज्यांचा अनुवाद इंग्रजीमध्ये किंवा अन्य भाषेत तसंच्या तसं अर्थ त्यातनं निघेल असं करता येणार नाही. एक हा मुद्दा आहे की इट इज ऑल ग्लोरिफिकेशन ऑफ पास्ट. फक्त आपले पूर्वज खूप चांगले होते, त्यांनी खूप चांगलं कर्तृत्व आहे, त्यांचं सगळं कॉन्ट्रीब्युशन चांगलं आहे, अशासाठी नाही आहे हे. आपल्याकडे समर्थ रामदास होऊन गेले, त्यांनी सांगितलंय की गातो वडिलांची कीर्ती तो एकची मूर्ख. त्यामुळे आपल्याला आपल्या वडिलांची कीर्ती करण्यासाठी IKS सब्जेक्ट नाही आहे. आपले पूर्वज हे ज्ञानवान होते, कर्तृत्ववान होते याचा अभिमान बाळगला पाहिजे. आणि त्यांनी जी ज्ञाननिर्मिती केली त्याची लिगसी, त्याचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. तो वारसा पुढे नेण्यासाठी इतिहासात काय घडलं ते माहिती झालं पाहिजे. जो समाज आपला इतिहास विसरतो, इतिहास त्या समाजाला विसरून जातो. ग्रीक देश हे त्याचं उदाहरण आहे आपल्यासमोर की आज तुम्ही ग्रीकमध्ये गेलात, ग्रीसमध्ये गेलात तर तुम्ही त्यांना विचारलं की तुमची संस्कृती, तुमची सभ्यता आम्हाला दाखवा, आम्हाला ती पाहायची आहे, तर तुम्हाला ते म्युझियममध्ये घेऊन जातील. कारण त्यांची सभ्यता फक्त म्युझियम पुरती मर्यादित उरलेली आहे. आजच्या ग्रीस देशामध्ये त्यांची सभ्यता, संस्कृती प्रत्यक्षात करणारा एकही व्यक्ती नाही आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या संस्कृतीला, इतिहासाला, परंपरेला, आपल्या सगळ्या ज्ञान प्रणालीला म्युझियममध्ये टाकायचं असेल तर आपल्याला हे असं म्हणता येईल की एक ग्लोरिफिकेशन ऑफ पास्ट आहे, ते पास्टमध्येच राहू दे, प्रेझेंट टेन्सचा आणि फ्युचरचा त्याचा काही संबंध नाही आहे. असं नाही केलं पाहिजे. 3 शब्द आहेत इंडियन नॉलेज सिस्टम मधला, I, K आणि S. त्यातला I म्हणजे काय? तर भारतीय आहे. कोणता भारत? आजचा भौगोलिक भारत जर बघितला तर आपली थोडी ज्ञान सीमित होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला विचार करायचा आहे कोणता? ज्याचा अखंड भारत म्हणतात, त्याला सांस्कृतिक भारत म्हणतात. विष्णू पुराणात ज्याचा उल्लेख आलेला आहे की उत्तरम यत् समुद्रस्य हिमाद्रेश्चैव दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संतती. उत्तरम यत् समुद्रस्य, समुद्रेच्या उत्तरेला, हिमाद्रेश्चैव दक्षिणम, हिमालयाच्या दक्षिणेला, असा जो विशाल भूभाग आहे ज्याच्यामध्ये आजच्या अफगाणिस्तान पासून आपण इकडे खाली पूर्वेच्या दिशेला बांगलादेशच्या पण खाली जाऊ शकतो, साऊथ ईस्ट एशियन कंट्रीज पर्यंत जाऊ शकतो. असा विशाल आपला भारत देश आपण डोळ्यासमोर आणला पाहिजे एकेकाळचा. कारण जी ज्ञान निर्मिती झाली ती या भौगोलिक प्रदेशात झाली. त्यामुळे IKS मधला I हा अशा प्रकारे विस्तृत आहे, तो आजचा पॉलिटिकल मॅप ऑफ इंडिया नाहीये. कारण तसं जर आपण केलं तर आपल्याला पाणिनीचं व्याकरण शिकवता येणार नाही, कारण पाणिनी आजच्या भारतात नाहीये. तसं केलं तर आपल्याला तक्षशिलाचं उदाहरण देता येणार नाही, कारण आजची तक्षशिला ही आजच्या भारतात नाहीये. त्यामुळे अशी असंख्य उदाहरणं आपल्याला देता येणार नाही. त्यामुळे आपला थोडासा स्कोप वाढवला पाहिजे. नॉलेज कशाला म्हणायचं तर विविध प्रकारचं फॉर्मल, इनफॉर्मल, गुरुकुल पद्धतीमध्ये, घरच्या परिवाराच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, समाजातनं मिळणाऱ्या विविध प्रकारच्या शिक्षण व्यवस्थेतनं उत्पन्न जाणारं विविध प्रकारचं ज्ञान जे ओरल स्वरूपामध्ये आहे, मौखिक स्वरूपामध्ये, जे लिखित स्वरूपामध्ये आहे, जे कुठल्या ना कुठल्या तरी कलेच्या रूपामध्ये उपलब्ध आहे, असं सर्व प्रकारचं ज्ञान जे भौतिक सुद्धा आहे आणि आध्यात्मिक सुद्धा आहे, याला आपण आपल्या नॉलेज या शब्दामध्ये बांधलेलं आहे. आणि शेवटचा शब्द आहे सिस्टम्स, ट्रेडिशन्स, प्रणाली, परंपरा. ज्या अर्थी आज त्याचे जीवित एवढे पुरावे उपलब्ध आहेत, याचा अर्थ असा आहे की एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये जेव्हा ते हस्तांतरित झाले, काहीतरी एक व्यवस्था होती. ती व्यवस्था काय होती, ती मेथोडॉलॉजी काय होती, ती पद्धती काय होती, आणि कशा प्रकारे हजारो वर्षांपासून ही ज्ञानाची शृंखला जी आहे ही कंटिन्यू राहिली, याच्यासाठी जी मेथोडॉलॉजी असेल, जी पेडागॉजी असेल, ज्या काही परंपरा असतील, ज्या वेगवेगळ्या पद्धतीने पुढे गेल्या, त्याचं अध्ययन करणं, त्याच्यावर संशोधन करणं आणि ते आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांसमोर मांडणं, हे IKSच्या डोमेनमध्ये सगळ्या गोष्टी येतात. का शिकायचं इंडियन नॉलेज सिस्टमवरती आपल्याला अभ्यासक्रमात का आणलं पाहिजे? मी काही दिवसांपूर्वी पुण्याच्या एका कॉलेजमध्ये याच विषयावरती व्याख्यान दिलं. माझ्या व्याख्यानाच्या अगोदरच्या व्याख्यानात जे होते त्यांना प्रश्न विचारण्यात आला ऑडियन्समधून की
हे IKS जे काय तुम्ही आता आणताय हे आणल्यानंतर मुलांना रोजगार मिळेल का? तर त्यांनी त्यांच्या परीने उत्तर दिलं, पण मी माझ्या व्याख्यानात पण त्याला एक काउंटर क्वेश्चन केला की आज तुम्ही जे वर्गात शिकवताय त्यातनं एम्प्लॉयबिलिटी आहे का? IKS इज जस्ट 5% ऑफ द टोटल नंबर ऑफ क्रेडिट्स इन अ सेमिस्टर. 5%च्या क्रेडिटवरती तुम्ही रोजगार मागताय, 95%च्या क्रेडिटवरती कोणी प्रश्न विचारायला तयार नाही आहात की त्यांनी काय होणार आहे. त्यामुळे ही मनामध्ये भावना नसली पाहिजे. कशासाठी शिकायचं IKS? आपण एक शिक्षक प्राध्यापक म्हणून आणि एक विद्यार्थी आपल्या वर्गातला म्हणून का शिकायचंय? अशा प्रकारच्या ट्रेंड शिक्षकांची अत्यंत गरज लागणार आहे. कारण अनेक देशांमध्ये, प्रामुख्याने युरोपियन देशांमध्ये संस्कृत डिपार्टमेंट उघडतायत, सेंटर फॉर इंडिक स्टडीज उघडतायत. त्यांना का शिकायचंय भारतीय टेक्स्ट? त्यांना संस्कृत का शिकायची आहे? जर सर्व भारतीयांनी ठरवलं पुढची 20 वर्ष आपण कोणीही कुठल्याही प्रकारचं भारतीय ज्ञानाबद्दल काही शिकायचं नाही, अभ्यासक्रमात आणायचं नाही, स्वतःही काही करायचं नाही, 20 वर्षानंतर युरोपियन देशातली लोक आपल्या भारतात येतील, आपल्याला संस्कृत, पाली, अर्धमागधी आपल्याला आपली भाषा शिकवतील. का? कारण त्यांच्याकडे अशा प्रकारचे मोठे सेंटर्स उभे राहिलेत. 5 मिलियन जॉब्स आर गोइंग टू गेट क्रिएटेड. जगभरामध्ये त्याची मागणी आहे, ग्लोबल अपॉर्च्युनिटीज ओपन झालेत. आणि प्रत्यक्षात हे धोरण जे आहे NEP हे 2040 पर्यंत पूर्णपणे अंमलात येणार आहे. दी एंटायर एज्युकेशन सिस्टम इज गोइंग टू चेंज ड्रास्टिकली. कारण सगळ्या ज्या 185 वर्षाची जी आपली एक विचित्र वागण्याची या सिस्टम मधली परंपरा राहिली ना, ती मोडीत काढायची आहे हळूहळू. एका रात्रीत नाही करता येणार. एका रात्रीत जसं कोणाला पेलवान होता येत नाहीये. मला जर असं वाटलं की उद्या सकाळी मला पेलवान व्हायचं, WWF मध्ये भाग घ्यायचा आहे, आज मी 1000 किलो तूप खाल्लं, 1000 लिटर दूध प्यायलं आणि 1000 सूर्यनमस्कार घातले, उद्या मला हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागेल. मी कुठली लढाई लढू शकत नाही. त्यामुळे एका रात्रीत नाही बदल करणार, पण बदल करायचा हे निश्चित. कारण या सगळ्या गोष्टींना मूळ काय आहे? भारत को भारत की शिक्षा. आजपर्यंत युरोसेंट्रिक एज्युकेशन सिस्टम होती, ती इंडिया सेंट्रिक एज्युकेशन सिस्टम करायची आहे. आणि त्या एज्युकेशन मधला जो सेंटर असेल, ते न्यूक्लियस असेल, तो आपला विद्यार्थी असेल. त्यामुळे रिसर्च अँड पब्लिशिंग बुक्स इन IKS. आपला जो कुठला सब्जेक्ट असेल, आपण ज्या कुठल्या विषयाचे शिक्षक असू, त्या विषयाच्या डोमेनमध्ये भारतीय ज्ञान प्रणालीच्या आधारित काही ना काहीतरी असं काहीतरी एक पर्टिक्युलर टॉपिक असेल की ज्या टॉपिकवरती आपण संशोधन केलं पाहिजे, आपण एखादा विषय घेतला पाहिजे. माझ्या केसमध्ये मी न्यायशास्त्र याच्यामध्ये असलेलं तर्कविज्ञान याच्यावरती आता सध्या अभ्यास करतोय, संशोधन करतोय. 1-2 वर्ष लागतील, किती वर्ष लागतील माहीत नाही, पण कारण माझ्या अभ्यासक्रमात मी कधी ते शिकलो नाहीये, आता शिकायची मला मुभा मिळाली आहे. त्यामुळे मी पण शिकणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये करण्यासारख्या ते करायला पाहिजे. का पाहिजे इंडियन नॉलेज सिस्टम? कारण नैतिक मूल्य पाहिजेत. अभ्यासक्रमामध्ये जे एक ॲब्स्ट्रॅक्टनेस आलेला आहे, जी एक ड्रायनेस आलेला आहे, तो कशामुळे आलेला आहे? कारण या सगळ्याचा हेतू काय हेच मुलांसमोर मांडण्यात येत नाही. ज्या धर्माला आपल्याला बाजूला आपण ठेवण्यात आलेल्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेतनं, त्या धर्माची लक्षणं काय सांगण्यात आलेली आहेत? धृती, क्षमा, दमोस्तेयम, शौचम, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्यम, अक्रोधो, दशकम धर्म लक्षणम. धर्माची ही 10 लक्षणं आहेत. ही 10 लक्षणं म्हणजे त्या व्यक्तीला स्वतःच्या पायावरती उभं करणं, स्वावलंबी करणं, त्याचा स्वतःला एक दिशा देणं आपल्या जीवनाची, की मी हे शिक्षण का बरं घ्यायचंय. आपल्या वर्गात शिकणाऱ्या BA, BCom, BSc, BAF, BBI या सगळ्या कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण प्रश्न विचारला, आपल्यापैकी सगळ्यांना या विषयाबद्दल विल एग्री ऑन दिस पॉइंट, की त्यांना जर विचारलं की तुम्ही हा कोर्स का करताय, हा प्रोग्राम का करताय, किती टक्के लोकांना त्याचं उत्तर देता येईल की मी का करतोय? मेजॉरिटी ऑफ देम विल नॉट बी एबल टू गिव्ह यू अ पॉझिटिव्ह रिप्लाय, की मी माझ्या जीवनात अमुक अमुक करायचं ठरवलंय म्हणून मी हा प्रोग्राम, म्हणून मी हा कोर्स करतोय. विद्यार्थी माझे मित्र करतात म्हणून मी करतोय, पालकांनी सांगितले म्हणून करतोय. त्यामुळे आपल्याला त्यांना नैतिक मूल्य द्यायची असतील तर ती नैतिक मूल्य देण्याच्या दृष्टीने भारतीय ज्ञान परंपरेच्या अनेक गोष्टी, कारण आपल्याकडे कळत नकळत अशा सगळ्या गोष्टी सांगण्यात येतात. प्रोफेसर गंटी मूर्ती आहे, जे IKS सेंटर चालवतात UGC मध्ये. परवा त्यांच्या एका प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी अतिशय छान, म्हणजे भारतीय ज्ञान प्रणालीचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांनी इकॉनॉमिक्सचं एक उदाहरण देऊन एका स्लाइडमध्ये त्याचं डिस्टिंक्शन केलं. ते म्हणाले इकॉनॉमिक्समध्ये प्रस्थापित जे काय आहे ते विचारधारा कोणत्या आहेत. एक प्रस्थापित विचारधारा आहे ती कॅपिटलिझम आहे, एक प्रस्थापित विचारधारा आहे ती कम्युनिझम आहे, आणि एक तिसरा पर्याय म्हणून भारतीय विचार आहे. तो भारतीय विचार काय आहे? आणि या 2 विचारांचं त्यांनी संकलन केलं फक्त 2 शब्दांमध्ये. त्यांनी सांगितलं कॅपिटलिझम म्हणजे शुद्ध लाभ, केवळ नफा कमवणे म्हणजे कॅपिटलिझम. ऑल इकॉनॉमी ऑफ कॅपिटलिझम इज समड अप इन ओनली 2 वर्ड्स. ते म्हणजे कॅपिटलिझम इज शुद्ध लाभ, कम्युनिझम इज शून्य लाभ.
कारण कोणालाच लाभ नाही झाला पाहिजे. लाभ झाला तर तो कसा काढून घेता येईल हे कम्युनिझममध्ये सांगण्यात येतं. भारतीय पर्याय काय आहे, भारतीय विचार काय आहे इकॉनॉमिक्समध्ये? शुभ लाभ. आपल्याकडे सगळ्या ठिकाणी घराघरामध्ये आपण नवीन घर घेतलं की असे शुभ लाभ लोक लिहितात. का लिहितात? त्यांनी सांगितलं लोकांना माहित नाही, आपल्याकडे परंपरेने लोक लिहितात म्हणून लिहितात. शुभ लाभ याचाच अर्थ असा आहे की लाभ झालाच पाहिजे. कारण भारतीय संस्कृतीमध्ये पैसा कमवणं हे कधीच वाईट नव्हतं, पण हा जो लाभ झाला आहे हा शुभकारक झाला पाहिजे. सगळ्यांना शुभ, तुला पण समाधान, मला पण समाधान त्यातून मिळालं पाहिजे. ही भारतीय दृष्टी आपल्याला भारतीय ज्ञान परंपरेनं देता येईल का? कशात माझं समाधान आहे, कशात सुख आहे? एका ठिकाणी कवी सांगतो, गोधन गजधन वाजिधन और रतन धन खान, जब आवत संतोष धन सब धन दुरी समान. ते संतोष धन कशात नाही येईल, ते सुख कशात नाही येईल? मगाशी मी तुम्हाला म्हटलं की प्रतिज्ञा आपली सगळ्यांनी आपण आठवली पाहिजे. आता आपली प्रतिज्ञा आठवा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. या प्रतिज्ञेतली शेवटची ओळ सांगा. इंग्लिशमध्ये सांगा, मराठीत सांगा. कोण सांगते पहिलं? पाठ नाहीये, सगळी बोलावी लागते. 30 सेकंद घ्या, सांगा. कारण याचं मर्म त्याच्यात आहे. या सगळ्या IKSची फिलॉसॉफी त्या शेवटच्या वाक्यात सामावलेली आहे. आणि ही दृष्टी आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला दिली पाहिजे. कशात सौख्य सामावले आहे? आणि त्यांच्या कल्याणात आणि समृद्धीतच माझे सौख्य सामावले. इंग्लिशमध्ये सांगितलं तर काय होईल? इन द वेलबिईंग अँड प्रॉस्पेरिटी अलोन लाईज माय हॅपीनेस. यातलं व्याकरणातलं वैशिष्ट्य बघा की मराठी आणि इंग्लिशमध्ये एक शब्द आहे. मराठीमध्ये आहे त्यांच्या समृद्धीतच, इंग्लिशमध्ये आहे इन द वेलबिईंग अँड प्रॉस्पेरिटी अलोन लाईज माय हॅपीनेस. म्हणजे या व्यतिरिक्त कशातही माझे सुख नाहीये. माझं सुख कशामध्ये आहे? कोणाच्या कल्याणामध्ये, कोणाच्या समृद्धीमध्ये? माझ्या बांधवांच्या समृद्धीमध्ये, त्यांच्या कल्याणामध्ये माझे सुख सांभाळले. माझे सुख 1 BHK 2 BHK 3 BHK पेंट हाऊस, बंगलो, 2 व्हीलर 4 व्हीलर, मर्सिडीज, टोयोटा. माझं सुख कशामध्ये आहे? या सगळ्या भौतिक गोष्टी आहेत, याला कधी लिमिट नाहीये. इट इज एंडलेस, इट इज लिमिटलेस. कारण हे भौतिक सुख आहे, याला कधी मर्यादा नाही आहे, ते वाढत जाणार आहे. तुम्ही एक घेतलं की मला अजून पुढे गेलं पाहिजे. मग माझं सुख कशामध्ये आहे? जे मी कमवतोय, मी शिक्षण घेतोय, मी नोकरी करतोय, व्यवसाय करतोय, पैसा कमवतोय, हे सगळं माझ्या देश बांधवांच्या कल्याणामध्ये आणि त्यांच्या समृद्धीमध्ये कामाला लागलं पाहिजे. असं जर झालं तर मला रात्री झोपताना शांतपणे झोप लागेल. माझं सुख त्याच्यात सामावलंय. हे सुख आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल का? याचं स्मरण त्यांना करता येईल का? ते करायचं असेल तर भारतीय ज्ञान परंपरेचा आधार घेतल्याशिवाय पर्याय नाही. बॅलन्सिंग द 2 एक्स्ट्रीम्स. एक एक्स्ट्रीम आहे, आपल्याकडे विचार करतात लोक की जे भारतीय, जे ओल्ड इज गोल्ड, सगळं जे आहे तसं आहे ते चांगलं आहे, तेच घेतलं पाहिजे, त्याच्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. दुसरं एक्स्ट्रीम आहे, जे जुनं आहे ते सगळं टाकाऊ आहे, काही संबंध नाही. आजचं जग कुठे गेले? 21व्या शतकात गेले. मी एका इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये होतो आणि त्याच्यातल्या व्हॅलिडिक्टरी सेशनमध्ये एका स्पीकरने अतिशय त्यांच्या भाषणात चांगलं वाक्य म्हटलं, मला ते कायम स्मरणात राहिलं. ती इंटरनॅशनल स्पीकर होतं, कुठल्या दुसऱ्या देशातली व्यक्ती होती. आणि त्या भाषणात त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं, दी होल प्रॉब्लेम ऑफ टुडेज एज्युकेशन सिस्टम, स्पेसिफिकली हायर एज्युकेशन सिस्टम, इज दॅट 19th century curriculum is taught by 20th century teachers to 21st century learners. हे बॅलन्सिंग 2 एक्स्ट्रीम्स मध्ये तो एक महत्त्वाचा भाग आहे की आपल्याला कुठल्या युगात जगायचंय, आपल्या कुठल्या विद्यार्थ्यांना कुठल्या युगात न्यायचंय. त्यामुळे भूतकाळात रमायचं नाहीये निश्चित, पण भूतकाळाची माहिती तर नक्की दिली पाहिजे. त्याच्यात जे चांगलं होतं त्याच्यावर अभिमान बाळगला पाहिजे आणि त्याच्या आधारावरती भविष्य घडवण्याच्या दृष्टीने त्याला आपल्याला 21व्या शतकातले काही स्किल्स देता येतील का, त्याची जबाबदारी सांगता येतील का, ते या IKSच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. मला असे सूचना करण्यात आली की 5 मिनिटात संपवा, पण माझी थोडी आयोजकांना विनंती की मला तुम्ही 5 नाही 15 मिनिटं द्या. कारण मला जे तुम्हाला सांगायचंय ते दिलेल्या वेळात मी संपवीन, पण मला थोडा अधिक वेळ द्या. तुमची परवानगी आहे ना? बस ठीक आहे. आयोजकांनी दिली असं मी गृहीत धरतो. व्हॉट इज भारतीय नॉलेज सिस्टम्स, भारतीय नॉलेज ट्रेडिशन? हे समजून घेतलं पाहिजे की इट इज अ रिच हेरिटेज. एक दीर्घ इतिहास राहिलेला आहे ऑफ इटर्नल नॉलेज विच हॅज बीन क्रिएटेड बाय इंडियन्स ओव्हर सेव्हरल मिलेनिया. कुठल्या फॉर्मॅटमध्ये? मॅन्युस्क्रिप्ट्स असतील, शास्त्र असेल, ओरल ट्रेडिशन, स्टोरीज असतील, विविध आर्ट फॉर्म्स असतील, आणि अक्रॉस इंडिया ऑल स्टेट्स, रुरल, अर्बन, ट्रायबल, सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये विविध प्रकारचं ज्ञान आपल्याकडे निर्माण झालेलं आहे. इट इज वन ऑफ द ओल्डेस्ट सिव्हिलायझेशन. जगाच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारची सभ्यता एकच आहे. सनातन धर्म ट्रेडिशन्स आहेत, बुद्धिझम आहे, जैनिझम आहे, सिखिझम आहे, आणि विविध प्रकारचे रिजनल ट्रेडिशन्स आहेत. ते आणखीन महत्त्वाचं आहे. त्या रिजनल ट्रेडिशन्समध्ये रिजनल लँग्वेजेस आहेत, बोलीभाषा आहेत.
त्या बोलीभाषेत निर्माण झालेलं साहित्य आहे, कला आहे, हँडीक्राफ्ट्स आहेत, अशा असंख्य गोष्टी या भारतीय ज्ञान परंपरेच्या कक्षेमध्ये येतात. त्यामुळे एका स्पेसिफिक डोमेनमध्ये चिकटून न राहता आपण ज्या जिल्ह्यात राहतो, ज्या तालुक्यात राहतो, ज्या गावात राहतो, तिथल्या असलेल्या ज्ञान परंपरा, तिथली असलेली ज्ञान प्रणाली ती काय आहे ती ओळखली पाहिजे. लोकल पण असलं पाहिजे, पण ग्लोबल विजन पण असली पाहिजे. दोन्हीचं आपल्याला तारतम्य बाळगलं पाहिजे. संस्कृती इथली कशी आहे? भारतीय संस्कृती ओल्डेस्ट आहे, जगातली जुनी आहे. एवढे इन्व्हेजन झाले, एवढे आक्रमण झाले, पण अजूनही टिकली आहे. का टिकली आहे? कारण त्यातलं एक युनिकनेस काय आहे? इंडियन कल्चर इज व्हॉट डिफाइंड इन ओनली 2 words, समथिंग विच रिस्पेक्ट्स डायव्हर्सिटी. आपण एक्सेप्ट केलेलं आहे की ही हाताची 5 बोटं आहेत, ही 5 वेगवेगळ्या आकाराची आहेत आणि या प्रत्येकाचं अस्तित्व हे ते एका हातावरती आहे. ते एका हाताची 5 बोटं आहेत आणि हा एक हात या एका शरीराचा आहे आणि या सगळ्या शरीरामध्ये एक चैतन्य आहे. ही आपली भारतीय संस्कृती आहे. त्यामुळे आपल्याकडे डायव्हर्सिटीला कधी प्रॉब्लेम नव्हता. वी रिस्पेक्ट डायव्हर्सिटी. इनफॅक्ट दॅट इज व्हॉट इज इंडियन कल्चर. आणि नॉलेज इज द बेस ऑफ अवर कल्चर. ज्ञानावर आधारित अशी आपली ही भारतीय संस्कृती आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या भारतीय ज्ञान परंपरेची जी काही प्लेसेस ऑफ नॉलेज ज्याला म्हणतात, विद्यास्थानं आहेत, असे किती आहेत? तर हेच विविध 14 आहेत, कुणी 18 आहेत असं म्हणतात. चतुर्दश विद्यास्थानम, अष्टादश विद्यास्थानम. या प्रत्येक विद्यास्थानाला धरून काही पुस्तकं लिहिण्यात आलेली आहेत, काही बुक्स आहेत, कमेंट्रीज आहेत, ट्रीटीज आहेत. या सगळ्याचं आपल्याला त्यातलं जे जे आपल्या उपयुक्त आहे, आपल्या विषयाशी निगडीत आहे, त्याचं अध्ययन करण्याला लागेल. नो डिव्हिजन ऑफ नॉलेज. भौतिक ज्ञान पण आहे, आध्यात्मिक ज्ञान पण आहे, सगळं एकाच वेळेला जातं. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. असं मी म्हटलं तर कोणाला वाटेल की कुठल्या तरी इथे पूजा पद्धत चालू आहे, तिथे कसला तरी मंत्र बोललो मी. पण याचा तुम्ही अर्थ काढायला गेला तर विविध प्रकारे याचा अर्थ काढता येतो. त्यातला गणितीय अर्थ पण काढता येतो, त्यातला तत्वज्ञानाचा अर्थ काढता येतो. पण हा अर्थ काढण्यासाठी मुळात ती भाषा, त्या भाषेच्या शब्दांचे अर्थ, त्याचा कॉन्टेक्स्ट हे सगळं जर समजून घेतलं तर त्याचं आपल्याला इंटरप्रिटेशन करता येईल. या सगळ्या वैदिक ज्ञानाचं मूळ वेद आहे आणि वेद हा शब्द येतो विद या मूळ शब्दातनं. आणि या विद धातू शब्दाचा अर्थ काय आहे? जाणणे, माहिती करून घेणे, टू नो. म्हणजे आपल्याकडे ज्या ज्ञानाचं जे सगळ्यात मोठं मूळ म्हणून समजण्यात येतं, जो ज्ञानाचा सगळा जो उगम, ज्याच्यात वेद शब्दाचा अर्थ सुद्धा असा आहे की मला माहीत आहे, नाही मला माहिती करून घेण्याची इच्छा आहे. आपल्याकडे सिन्सिअरिटी, प्रामाणिकपणा कसा होता? केमिस्ट्रीमध्ये 2 पुस्तकं लिहिण्यात आली रामचखकांनी, रसप्रकाश सुधाकर. पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये हे लेखक काय लिहितात? प्रामाणिकपणा कसा असावा आणि आपण बुद्धी प्रामाण्यवादी होतो की ग्रंथ प्रामाण्यवादी, या वाक्याचा निकाल लावणारी प्रस्तावनेतले शब्द आहेत. काय शब्द आहेत त्यांचे? आम्ही जे जे विद्वत जनांकडनं ऐकलं आणि विविध पुस्तकांमध्ये वाचलं पण प्रत्यक्षात कधीही प्रयोग करून सिद्ध केलं नाही, असं या पुस्तकात काही नाही. स्वहस्ते कृतम जारणम न श्रुतम मया. स्वहस्ते कृतम, आम्ही स्वतःच्या हाताने बनवलं. जारण एक मिक्सचर आहे, आम्ही स्वतः आमच्या हाताने बनवलंय. आम्ही ऐकून ते लिहिलेलं नाही पुस्तकामध्ये. प्रामाणिकपणाचा टोक किती? पायची व्हॅल्यू सांगितली, पाय इज अ इरिलेशनल नंबर, त्याची व्हॅल्यू सांगितली. प्रामाणिकपणाचा कळस बघा, तो सांगू शकला असता की हां दिस इज द व्हॅल्यू ऑफ पाय, पण तो लिहितो नो दिस इज अन अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू ऑफ पाय. कारण त्यालाही माहिती आहे की याच्यानंतर पण कोणीतरी येईल, तो याच्या पुढे जाऊन काम करू शकतो. अशा प्रकारची आपली भारतीय परंपरा आहे, ही श्रुती परंपरा आहे. थोडा वेळेचं कमी म्हणून मी काही स्लाइड्स पुढे ढकलतोय, पण त्यातले काही मुख्य गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. तो धर्म शब्दाचा मगाशी जो मी आग्रह धरत होतो की आपल्याकडे आपण कुठेही कोणीही लाजलं नाही पाहिजे धर्म शब्दाचा उच्चार करायला. का? कारण धर्माची एक व्याख्या इथे पण करण्यात आलेली आहे. एका श्लोकामध्ये असं म्हटलं, आहार निद्रा भय मैथुन्यच सामान्यम एतत् पशुभिर नराणाम. पशु आणि नर या दोघांमध्ये समानता काय आहे? तर या 4 गोष्टी समानता आहे. प्रत्येक जण या 4 कामांसाठी धडपडतो, आहार निद्रा भय मैथुन. पण फरक काय आहे? धर्मो ही तेषाम अधिको विशेष धर्मेण हीना पशुभी समाना. जर आपल्या मानवाच्या जीवनात आपण धर्म काढून टाकला, कर्तव्य काढून टाकली, आपल्याला काय करायचंय, आपला जीवित हेतू काय ते काढून टाकलं, तर आपल्यामध्ये आणि पशुमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक हा राहणार नाही. त्यामुळे तो फरक राहू नये अशी आपली इच्छा असल्यामुळे तो शब्द, त्याचा मतितार्थ, त्याच्या सकट आपण भारतीय ज्ञान परंपरेकडे बघितलं पाहिजे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमय विद्यते. ज्ञानाशिवाय पवित्र या जगामध्ये काही नाही, असा विचार करणारा भारतीय समाज आहे. पॉइंटर पण दगात येतोय, त्यामुळे आपण
ज्या वैदिक ज्ञानाचा उल्लेख मी अनेक वेगळा केला, तर ह्या वैदिक ज्ञानाचे हे आधारस्तंभ आहेत. चतुर्दश विद्यास्थानम, अष्टादश विद्यास्थानम, 4 वेद आहेत. आपल्याला सगळ्यांची ती नावं माहिती असतात, कधी कधी नावं पण माहीत नसतात, हरकत नाही. पण हे 4 वेद थेट वाचता येत नाही. भारतीय ज्ञान परंपरेचं वैशिष्ट्य काय आहे? प्रत्येकाला एक सायंटिफिक आधार आहे. वेद वाचून समजायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला त्याचे 6 वेदांग आहेत ते वाचून समजले पाहिजेत. कारण त्यातला एक ग्रंथ आहे शिक्षा ग्रंथ, जो सांगतो की शब्द कसे आहेत, अक्षरं कशी आहेत, ती बोलायची कशी, कंठातनं कुठला येतो, ओठातनं कुठलं अक्षर येतं. त्यामुळे शिक्षा ग्रंथ पहिला वाचला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला निरुक्त ग्रंथ वाचले पाहिजेत, मग व्याकरणाचा ग्रंथ वाचला पाहिजे. हे 3 ग्रंथ वाचले तर वेदातले शब्दांचे आणि श्लोकांचे, मंत्रांचे अर्थ कळतील. त्याच्या जोडीला आणखीन काय वाचलं पाहिजे? छंद पाहिजे. छंद म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मीटर. जो सगळ्यात प्रसिद्ध गायत्री मंत्र आपण सगळेजण म्हणतो, तो गायत्री मंत्राचं नाव गायत्री मंत्र नाही आहे. तो गायत्री मंत्र गायत्री छंदात रचलेला आहे, म्हणून तो गायत्री मंत्र आहे. तर हा गायत्री एक छंद आहे, अनुष्टुप एक छंद आहे, ज्याच्यावर भगवद्गीतेचे श्लोक लिहिलेले आहेत. ज्योतिष आहे, ज्याच्यामध्ये ॲस्ट्रॉनॉमी पण आहे आणि ॲस्ट्रॉलॉजी पण आहे. आणि 4 उपवेद आहेत. स्थापत्य वेद आहे, अथर्व वेद आहे, आयुर्वेद आहे, त्यामुळे गंधर्व वेद आहे. 64 कला आहेत. आज त्याच्यावरती लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं उत्तर आहे की 64 कला कोणत्या असं विचारलं तर ते सांगता नाही येणार. लोकांचे वेगवेगळे त्याच्यावरती इंटरप्रिटेशन्स आहेत. काही इतकं आपण ते विसरून गेलेलो आहोत. आपल्याकडे कुठेही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कधी नव्हतं. याचं हे उदाहरण आहे. जे काही ज्ञान होतं ते कलेमध्ये होतं. कारण आपल्याकडे ज्ञाननिर्मिती ही मनुष्याची, समाजाची गरज म्हणून निर्माण झालेली आहे, नॉट फॉर द सेक ऑफ क्रिएटिंग समथिंग. गणितातले शुल्बसूत्र निर्माण झाले कारण तशा प्रकारच्या वैदिक कर्मांची आवश्यकता होती, म्हणून शुल्बसूत्रांची रचना झाली आणि त्याच्यावरती काम झालं. पुराण असतील, 18 मुख्य पुराण आहेत, आणखीन उपपुराण आहेत, दर्शन आहे, धर्मशास्त्र आहे, इतिहास आहे, रामायण आहे, महाभारत आहे. हे सगळं आपल्या भारतीय ज्ञान परंपरेतला एक भाग आहे. दिस इज नॉट द IKS. त्यामुळे त्याच्यामध्ये दिस इज जस्ट टू डेमॉन्स्ट्रेट की आपल्याकडे श्रुती परंपरा होती म्हणजे काय होतं. तर एक आपण जर वाक्य घेतलं, आनो भद्रा क्रत्वो यंतु विश्वता, त्याला जर शब्दांना अंक दिले 1 2 3 4 5, तर विविध पाठ पद्धती आपल्याकडे होत्या. आजही भारतातल्या अनेक गुरुकुलांमध्ये अशा प्रकारच्या पाठ पद्धती आहेत, असंख्य आहेत, ज्या माध्यमातून संपूर्ण पाठांतर होतं. आणि जेव्हा गरज असेल तेव्हा ते डिकोड पण करता येतं, कारण अल्गोरिथम फिक्स्ड आहे. त्यामुळे समजा एक कुणी जटापाटी असेल, तो आनो भद्रा भद्रा आनो आनो भद्रा हा असं तो पाठांतर करतो. एक एक वाक्य, मग पूर्ण श्लोक, मग सगळ्या श्लोक जेवढे काय असतील त्या ग्रंथातले. आणि या एका कारणास्तव हजारो वर्षांपासूनची जी ज्ञान परंपरा होती, जी ओरल ट्रेडिशन्समध्ये होती, आजही सुरक्षितपणे आपल्याला विदाऊट एनी काइंड ऑफ अडल्टरी, आपल्या कुठल्याही प्रकारची गडबड न होता आपल्याला मिळाली, कारण ही श्रुती परंपरेने प्रोटेक्ट केलेली होती. हे विविध प्रकारचे दर्शनशास्त्र आहेत. षडदर्शन आहे, नवदर्शन म्हणतात, 6 अधिक 3 9 दर्शन आहेत. मी त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, पण हे एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. TS एलियट सारखा विद्वान काय म्हणतो की इंडियन फिलॉसॉफर्स सटेलिटीज मेक मोस्ट ऑफ दी ग्रेट युरोपियन फिलॉसॉफर्स लुक लाईक स्कूल बॉईज. म्हणजे युरोपियन समाजातली निर्माण झालेली जी काय तत्वज्ञानाची गोष्टी आहेत त्या कशा आहेत, त्या आपल्यासाठी शालकरी मुलांसारखे आहेत. त्यांचं सगळं जे काय ते इतकं आपलं पुढारलेलं, विकसित, आजच्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये पुरोगामी अशा प्रकारचं ज्ञान आपल्याकडे होतं. ते काय होतं ते आज आपल्याकडे वेळ नसल्यामुळे, पण न्यायदर्शन, वैशेषिक दर्शन, सांख्य दर्शन, योग दर्शन, मीमांसा, उत्तर आणि पूर्व, जैन, बौद्ध आणि चारवाक, अशा प्रकारची 9 दर्शन आहेत. यातल्या प्रत्येकावरती आपल्या IKSच्या सिलेबसमध्ये कुठे ना कुठेतरी उल्लेख होऊ शकतो. फिलॉसॉफीमध्ये, सोशल सायन्समध्ये, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, स्टॅटिस्टिक्समध्ये, हेल्थ अँड वेलबिंगमध्ये, असे विविध विषयांमध्ये आपण यांना आणू शकतो. ही शेवटची स्लाइड आहे. नाउ दिस इज जस्ट अ रिप्रेझेंटेशन, दिस इज नॉट ऑल इन्क्लुसिव्ह लिस्ट. कारण याच्यामध्ये अनेक मुद्दे मला आणखीन जोडता येतील, तुम्हाला पण याच्यामध्ये जोडता येईल. गणित असेल, त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी असेल, स्पेस नॉलेज असेल. आजपासून 2000 वर्षापूर्वी, 5000 वर्षापूर्वी कशा प्रकारे दुर्बिणी नसताना नक्षत्रांचं, ग्रहांचं सगळ्याचं अध्ययन झालं. मॅथमॅटिक्समध्ये आज ज्याला ट्रिग्नॉमेट्री म्हणतो, साईन आणि कॉस रेशोज, ते त्या काळामध्ये आर्यभट्टांनी कसे काय काढून दिले. तर त्याचं टेबल्स त्यांनी बनवलेले आहेत. कसे बनवले? निरीक्षणाच्या आधारावर बनवले. भारतीय ज्ञान प्रणालीच्या किंवा मेथडॉलॉजीमधला एक मुख्य घटक आहे जो आपल्या अभ्यासक्रमातून बाद झालाय, तो काय आहे? पंचकोशात्मक विकास. आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत, त्या 5 ज्ञानेंद्रियांचा विकासच होऊ देत नाही. आपणली सगळी जबाबदारी उपकरणांवर आपण सोडून दिलेली आहे.
टेक्नॉलॉजी उपकरण असेल, इंटरनेट उपकरण असेल, सगळी उपकरणे आहेत, मुख्य आहेत आपली करणं, जी आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत, त्याच्यावरती फोकस करून त्यांच्या विकासाचा प्रयत्न केला तर जे 5000 वर्षापूर्वी कुठल्याही प्रकारचं तंत्रज्ञान सो कॉल्ड आजच्या काळातलं नसताना जे आपले पूर्वज करू शकले, आजही करता येऊ शकतं. पण तशा प्रकारच्या पंच ज्ञानेंद्रियांना पंचकोशाच्या विकासाच्या दृष्टीने अभ्यासक्रमात, शालेय अभ्यासक्रमापासून उच्च शिक्षणापर्यंत बदल करता येतील का? तर एवढे सगळे विषय, या व्यतिरिक्त आणखीन असंख्य विषय आहेत की ज्याच्यावरती आपण सगळे मिळून काम करू शकतो. यातला आपल्याशी संबंधित जो सब्जेक्ट असेल त्या सब्जेक्टमध्ये आपल्याला काय करता येईल त्याचा आपण जर विचार केला. मी थोड्या काही स्लाइड स्किप करतो कारण आपल्याकडे बस काय करता येऊ शकतं. व्हॉट कॅन आय डू फॉर IKS? पहिला आहे आपण प्रिझर्व करू शकतो, जे काय आहे ते जतन केलं पाहिजे. काय काय आहे आपल्याकडे? 3 मिलियनपेक्षा जास्त मॅन्युस्क्रिप्ट्स आहेत, विविध ठिकाणी आहेत. भांडारकर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आहे, इकडे तिकडे सगळ्या ठिकाणी आहेत. कोणी ते जाऊन वाचलं पाहिजे, समजलं पाहिजे, त्याचं आजच्या भाषेमध्ये भाषांतर केलं पाहिजे. आजच्या कॉन्सेप्टशी जुळणारे काही गोष्टी आहेत की त्या शोधून काढल्या पाहिजेत. त्याच्यासाठी संशोधन करावं लागेल, रिसर्च करावं लागेल. त्याचा काही ऑप्शन नाही आहे. देर इज नो ऑप्शन टू दिस. कोलॅबरेशन्स करावे लागतील. कुठल्या प्रकारचे? 3 प्रकारचे कोलॅबरेशन्स करावे लागतील. कोलॅबरेशन्स बिटवीन इंडिव्हिज्युअल्स. अकॅडमिशियन शुड कम टुगेदर अँड कोलॅबरेट. 2 पेक्षा अधिक शिक्षकांनी एकत्र आलं पाहिजे आणि कोलॅबरेशन करून कुठल्या तरी विषयावरती काम केलं पाहिजे. कोलॅबरेशन बिटवीन इंडिव्हिज्युअल्स अँड इन्स्टिट्यूशन्स. दिल्लीमध्ये IKS सेंटर आहे, ते IKS सेंटर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंडर आहे. त्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या IKS सेंटरवर कोलॅबरेट केलं पाहिजे. असे असंख्य IKS सेंटर्स मागच्या 2-3 वर्षात भारतात विविध ठिकाणी उभे राहिलेले आहेत, त्याच्यासोबत टायअप केलं पाहिजे. कोलॅबरेशन बिटवीन इन्स्टिट्यूशन्स, संस्थांच्या अंतर्गत सुद्धा कोलॅबरेशन झाले पाहिजेत. त्यामुळे आपलं विद्यापीठ असेल, आपलं महाविद्यालय असेल, ऑटोनॉमस कॉलेज असेल आणि भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूट असेल उदाहरणार्थ, कोलॅबरेशन्स बिटवीन इंडिव्हिज्युअल्स, कोलॅबरेशन बिटवीन इंडिव्हिज्युअल्स अँड इन्स्टिट्यूशन्स अँड कोलॅबरेशन्स बिटवीन इन्स्टिट्यूशन्स. डिझाईन अँड डेव्हलप 2 क्रेडिट, 1 क्रेडिट, मायक्रो क्रेडिट कोर्सेस ऑन IKS. मला जे समजलं ते दुसऱ्याला सांगितलं पाहिजे, पण त्याच्या आधी मला समजलं पाहिजे, पण दुसऱ्याला सांगायचं हे विसरायला नाही पाहिजे. ट्रेन द टीचर्स. कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय की हा विषय शिकवणार कोण आहे, नेणार कोण आहे जगामध्ये? आपल्या भारतीय विद्यापीठांमध्ये, महाविद्यालयामध्ये हा विषय नेणार कोण आहे? संस्थाचालक नाही नेणार आहेत, प्राचार्य नाही नेणार आहेत. प्राचार्य नेऊ शकतात, पण प्रत्यक्षात कोण नेणार आहे? तो त्या वर्गात शिकवणारा प्राध्यापक, आणि तो त्या विषयाचा प्राध्यापक असताना सुद्धा नेऊ शकतो. त्याच्यासाठी वेगळा IKSचा शिक्षक आपण करायची गरज नाही आहे. माझ्या विषयामध्ये कुठे IKS आहे हे मी शोधून काढलं पाहिजे. काही जणांनी एकत्र येऊन त्याच्यावरती संशोधन केलं पाहिजे, त्याच्यावर एक राईटअप तयार केलं पाहिजे, नोट्स बनवले पाहिजेत. आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, भारतीय विद्यार्थ्यांना भारतीय ज्ञान जर आपण दिलं नाही तर जे ज्ञान आपण त्यांना देऊ त्यातनं ते अर्ध विकसित होतील. 2047ला विकसित भारताची जेव्हा आपण स्वप्न बघतो तेव्हा त्याच्यामध्ये विकसित, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, सगळ्या दृष्टीने विकसित विद्यार्थी आपण निर्माण करू शकू का? तो विद्यार्थीच 2047चा देश घडवणार आहे. हे तत्व आपण लक्षात ठेवतो. मला असं वाटतं आपण या विषयाला सगळेजण ज्ञान देऊ शकू. मला आपण इकडे बोलवलं याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. भारतीय ज्ञानाची अथांग परंपरा शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे खरं तर आपलं पहिलं कर्तव्य आहे. भारत को भारत की शिक्षा ह्या मूलतंत्रावर आधारित भारतीय ज्ञानपरंपरेवर अत्यंत विस्तृत असं मार्गदर्शन आपण केलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयोजकांनी वेळ देऊनही आपण आपल्या विषयाला पूर्ण न्याय दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आभार व्यक्त करूयात आदरणीय डॉक्टर मंदार भोसाने सरांचं. यानंतर काही महत्त्वाच्या सूचना. यानंतर सर्व नाशिक जिल्ह्यातील संस्था प्रमुख आणि संस्था प्रमुखांच्या प्रतिनिधींसाठीचं सेशन जे असणार आहे ते सकाळी जे चर्चासत्र पार पडलं त्या कॉन्फरन्स हॉल पार पडणार आहे. त्यासाठी मी सर्व संस्था प्रमुख आणि संस्था प्रमुखांचे प्रतिनिधी यांना विनंती करतो की कृपया आपण कॉन्फरन्स हॉलमध्ये जावं. या सत्राचे सत्राध्यक्ष असतील. थोडंसं या सत्रांचं फॉर्मॅट सांगतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल. साधारणपणे आपण जे 5 ग्रुप्स केलेले आहेत त्या 5 ग्रुप्ससाठी एक जो सभाध्यक्ष आपण म्हणू किंवा सत्राध्यक्ष आहेत ते आहेत. सुरुवातीला तो विषयांबद्दल एक 10 मिनटं ते आपल्याला ब्रीफ करतील आणि तो ब्रीफ केल्यानंतर आपण त्याच्यानंतर एक 30 ते 40 मिनटं त्याच्यावरती सगळे मिळून चर्चा करणार आहोत. जे आपल्याला NEP रिलेटेड जो विषय आहे त्या विषयासंदर्भातलाच हे दोन्ही आपण विषय केलेत, 5 ग्रुप केलेत ते. आणि त्यानंतर शेवटच्या 10 मिनटामध्ये समअप करून आपल्याला 1 पान किंवा 2 पानामध्ये ती चर्चा काय झाली
हे सेक्शन कोऑर्डिनेटर जे आहेत तुमचे ते 17 अध्यक्ष ते आणि तुम्ही मिळून करायचं आहे. आणि शेवटचा तिसरा जो आपला सेशन आहे त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन आहे. त्या ग्रुपमध्ये जी चर्चा झाली त्या ग्रुपपैकी कोणी तरी एकाने तिथे येऊन प्रेझेंटेशन करायचं आहे. आणि त्या प्रेझेंटेशन करता आपले जे राज्याचे प्रधान सचिव आहेत रस्तोगी सर हे स्वतः या दोन्ही सेशन्सला उपस्थित राहणार आहेत आणि त्या प्रेझेंटेशन्समध्ये आणि शेवटच्या समारोप सत्राला ते आपल्याबरोबर असणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही महत्त्वाची सत्र आहेत, पॅरलल सेशन्स जे आहेत ते आणि त्याचं प्रेझेंटेशन. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या सत्रामध्ये आपण गेलो तर याचा उलगडा नीट होईल. आणि सेशन जे आपण लोक सत्राध्यक्ष जे बोलवले आहेत ते त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत. जसं की पेडणेकर सर आहेत ते एका मुंबई युनिव्हर्सिटीचे माझे कुलगुरू आहेत. वेलिंग सर आहेत एका संस्था चालक आहेत, निम्स नावाची जी आपली मुंबईतली संस्था आहेत त्याची बघतात, प्रकुलगुरू आहेत बिसेन सर. त्यामुळे इतके सगळे सत्राध्यक्ष आहेत. आपण सगळ्यांनी या चर्चासत्राचा भाग घेऊन 10 मिनटं ते प्रत्येकजण आपल्याला साधारणपणे ब्रीफ करतील. 40 ते 30 मिनटं आपण त्याच्यावर चर्चा करू आणि शेवटच्या 10 मिनटामध्ये आपल्याला त्या विषयाचा पेपर तयार करायचा की या चर्चेमध्ये काय झालं आणि त्याच्यानंतर ज्याच्यात ते आपल्याला इथे प्रेझेंट करायचे. त्यावेळेला स्वतः रस्तोगी सर ऑनलाईन उपस्थित असतील आणि आपल्याला या सगळ्या चर्चा क्षेत्राबद्दल त्यांना अतिशय इंटरेस्ट आहे. कारण हा फॉर्मॅट आपण आत्ता महाराष्ट्रभर करायचा असं ठरवलं आहे आणि त्याच्यातला पहिला प्रयोग आपण नाशिकमध्ये करतो आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आपण यानंतर आपापल्या ज्या ज्या ठिकाणी सांगितलं आहे त्या ठिकाणी आपण कृपया जावं आणि तो सेशन्स पुढे कंटिन्यू होतील. पुन्हा एकदा संस्था प्रमुख आणि संस्था प्रमुखांचे प्रतिनिधी हे कॉन्फरन्स हॉलमध्ये गेलेलेच आहेत, असतील तर कृपया आपण जावं. सर्व प्राचार्यांनी याच ऑडिटोरियममध्ये थांबायचं आहे. सर्व प्राचार्य आणि प्राचार्यांचे प्रतिनिधी कृपया आपण याच सभागृहामध्ये बसावं. डॉक्टर सुहास पेडणेकर सर हे सत्राध्यक्ष असतील. त्यानंतर सर्व महाविद्यालयातील ट्रेनिंग आणि प्लेसमेंट ऑफिसर्स यांनी या ऑडिटोरियमच्या शेजारी असलेल्या 102 या हॉलमध्ये जायचं. कृपया पूर्ण आधी सूचना ऐकून घ्या, मग कृपया आपण जावं. 102 या हॉलमध्ये जायचं आहे. माननीय महेश दाबक सर हे या सत्राचे सत्राध्यक्ष असतील. सर्व महाविद्यालयातील IQAC कोऑर्डिनेटर्स आणि ARC यांनी याच इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील 202 या हॉलमध्ये जायचं आहे. डॉक्टर जोगेंद्रसिंह बिसेन हे सत्राध्यक्ष असतील. आणि सर्व महाविद्यालयातील परीक्षा अधिकारी यांनी याच इमारतीतल्या पहिल्या फ्लोअरवरील 201 या हॉलमध्ये जायचं आहे. डॉक्टर AB मराठे सर हे सत्राध्यक्ष असतील. पुन्हा एकदा सांगतो, या हॉलमध्ये प्राचार्य आणि प्राचार्यांचे प्रतिनिधी, 102 मध्ये ट्रेनिंग आणि प्लेसमेंट ऑफिसर्स, 202 मध्ये IQAC आणि ARCs, 201 मध्ये परीक्षा अधिकारी. या व्यतिरिक्त कोणत्याही महाविद्यालयाचे प्राध्यापक आलेले असतील तर त्यांनी याच ऑडिटोरियममध्ये थांबायचं आहे. ॲक्च्युली बाकीचे जे हॉल आहे म्हणजे ARC असेल, IQAC असेल किंवा एक्झाम असेल ते ऑलरेडी फुल झालेले आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त जे असतील तर त्यांनी प्राचार्यांच्याच ह्याच सेशनमध्ये जरी अटेंड केलं तरी चालेल. ऑलरेडी जागा नाही, काय करणार, जागाच सगळे अधिकारी सगळं फुल झाले. आता इथं जे बसतो होते नाही, इथं जे परीक्षा अधिकारी नाही ते व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त कोणी प्राध्यापक असतील तर IQAC कोऑर्डिनेटर्स, ARCs, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आणि परीक्षा अधिकारी या व्यतिरिक्त महाविद्यालयातील कोणी प्राध्यापक उपस्थित असतील तर त्यांनी कोणत्याही हॉलमध्ये न जाता याच ऑडिटोरियममध्ये थांबायचं आहे. लगेचच दुसऱ्या म्हणजे पहिल्या समांतर सत्राला या ऑडिटोरियममध्ये सुरुवात होईल. सत्राध्यक्ष आदरणीय डॉक्टर सुहास पेडणेकर सरांना विनंती की कृपया आपण विचार मंचावर यावं. मागे बसलेल्या प्राचार्य आणि आदरणीय प्राचार्य प्रतिनिधींना विनंती की कृपया आपण पुढे येऊन बसायचं आहे. प्राचार्य प्रतिनिधी कुठे कमी करायला थोडं आता कमी झालं. AC जरा हे करा, आता लोक कमी झाले ना. परीक्षावाल्यांनी नाही थांबायचं नाही. परीक्षा अधिकारी 201 पहिला
कृपया आपण पुढे येऊन बसावं ही विनंती. दोन मिनिट. कृपया आपण पुढे येऊन बसलात तर बरं होईल, मागे बसलेले प्राचार्य. शेवटचं नम्र निवेदन, कृपया आपण पुढे येऊन बसलात तर बरं होईल. संख्या कमी असल्यामुळे थोडा पुढे येऊन बसावं. पुढील 2 मिनिटानंतर आपण सत्र सुरू करणार आहोत.
लगेचच आपण समांतर सत्राला सुरुवात करीत आहोत. आधीच अनाऊन्स केल्याप्रमाणे या ठिकाणी आता प्राचार्य किंवा प्राचार्य प्रतिनिधी या मान्यवरांसाठीचं समांतर सत्र सुरू होईल. या व्यतिरिक्त प्लेसमेंट अँड ट्रेनिंग ऑफिसर्स, IQAC अँड ARCs आणि एक्झाम ऑफिसर्स यांचे सत्र आत्ताच थोड्या वेळापूर्वी अनाऊन्स केलेल्या ठिकाणी सुरू राहणार आहेत. या समांतर सत्रानंतर आपण भोजनासाठी विश्रांती घेणार आहोत. भोजन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा सर्वच याच सभागृहामध्ये जमणार आहोत. त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे प्रधान सचिव माननीय विकासचंद्र रस्तोगी हे आपल्याशी संवाद साधतील. पहिलं नाशिक जिल्ह्यातील सन्माननीय प्राचार्य आणि प्राचार्य प्रतिनिधींसाठीच्या ह्या पहिल्या समांतर सत्राप्रसंगी मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या सत्राचे सत्राध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर सुहास पेडणेकर सर, भारतीय शिक्षण मंडळ कोकण प्रांतचे सर अध्यक्ष आहेत. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. त्यांच्या माजी कुलगुरू पदाच्या कार्यकाळात मुंबई विद्यापीठाला A++ असं नामांकन प्राप्त झालं होतं आणि 3.65 CGPA एवढा प्राप्त झालेला होता. याचबरोबर सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ आणि SNDT महिला विद्यापीठ या विद्यापीठातले प्रभारी कुलगुरू म्हणून देखील सेवा केलेली आहे. 40 वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ शैक्षणिक आणि प्रशासकीय अनुभव असलेले प्रोफेसर डॉक्टर सुहास पेडणेकर सर आता आपल्याशी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीतील प्राचार्यांची भूमिका आणि अपेक्षा, अंमलबजावणीतली आव्हाने, ABC आणि बहुविद्याशाखीय दृष्टिकोन तसेच ऑनलाईन एज्युकेशन या अत्यंत महत्त्वाच्या विषयाशी संवाद साधतील. मी अधिक वेळ न घेता आदरणीय पेडणेकर सरांना विनंती करतो की आपण उद्बोधित करावं. नमस्कार. 1:15 वाजला आहे. फार उशीर झाला आहे. तुम्हा सर्वांना मला वाटतं भुका लागलेल्या असतील आणि त्यावेळी तुमच्यासमोर काय आव्हानं आहेत. सगळं मोठं आव्हान ऑफकोर्स की हे संपून जेवणासाठी कधी वेळ मिळेल आणि भुक्यापोटी चर्चा करणं बऱ्याच वेळा टाळलं जातं, पण ती पण एक कसोटी आहे. तुम्ही सर्वजण यू आर द रिअल academic leaders, and I would say the whole session or the whole day, the success will lie or depend on you as what you perceive and what you come out with the suggestions. And many times we know the problems, everyone knows. What is more important today, I feel, is to come out with solutions. And at the same time, we have so much of heterogeneity in our education system that one solution may not be applicable to another. So we have to find out our own solutions as far as our own institutions are concerned. So before I begin, I would like to know की तुमच्यापैकी प्राचार्य म्हणून किती जण आहेत त्याने हात वर करा. ओके, व्हेरी गुड. आणि प्राचार्यांचे प्रतिनिधी आलेले किती जण आहेत? ऑल राईट. सो प्रतिनिधी मे बी इन सम कपॅसिटी, आयदर वाईस प्रिन्सिपल और हेड ऑफ द डिपार्टमेंट वगैरे वगैरे. पण जे काही डिस्कशन होईल ते तुम्ही तुमच्या प्राचार्यांपर्यंत पोचवणार आहात. आपल्याकडे साधारण एक 50 ते 55 मिनटं मिळणार आहेत. 5 ते 7 मिनटं मी थोडी प्रस्तावना देईन. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या सजेशन्स काय आहेत.
आणि त्या सजेशन्स ऑफकोर्स चॅलेंजेस बरोबर, ते चॅलेंजेस काय आहेत असं वाटतं. पण त्या अगोदर आणखी एक प्रश्न विचारा असं वाटतं की तुमच्यापैकी ऑटोनॉमस कॉलेजेसचे प्राचार्य असणारे किती जण आहात? ओनली वन. विचारण्याचं कारण की ऑटोनॉमस कॉलेजेस ऑलरेडी इम्प्लिमेंटेड NAP, राईट? दिस इज अ फर्स्ट इयर अँड यू ऑल आर गोइंग टू इम्प्लिमेंट फ्रॉम द कमिंग अकॅडमिक इयर. आणखी एक कठीण प्रश्न विचारतो, नाजूक प्रश्न रादर, आणि तो बऱ्याच वेळा मी बऱ्याच जणांना बऱ्याच ठिकाणी विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर काय फार आल्हाददायक असं नाही आहे. पण आणि तुम्हाला तर खरं विचारण्याची गरज नाही, पण तुमच्यापैकी किती जणांनी NAP डॉक्युमेंट जे 65 पेजेस NAP डॉक्युमेंट आहे ते वाचलं आहे? त्याने हात वर कराल? ओके, सो इट इज अ बिट डिसअपॉइंटिंग टू नो की मे बी अबाउट 30% प्राचार्यांनी फक्त वाचलेलं आहे. त्या 30% प्राचार्यांपैकी किती जणांनी ते 3 वेळा वाचलेलं आहे? कारण 3 वेळा वाचल्याशिवाय ते नेमकं काय ते कळत नाही. ओके, मला आता प्रश्न पडला आहे की बाकीच्या 70% ज्यांनी वाचलं नाही तर ते तुमची चॅलेंजेस तुम्ही कसे काय सांगू शकणार आहात? एनिवे, जेव्हा जमेल तेव्हा पण लवकर ते व्यवस्थित वाचा, कारण प्राचार्याने जर वाचलं नाही तर ते तुम्ही कशा पद्धतीने आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे आणि कुठे आव्हानं आहेत ही समजणार नाही आहेत. आणि ते तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांकडून ते करून घेणं खूप गरजेचं आहे. ॲज अ सेड ॲट द बिगिनिंग, यू आर द अकॅडमिक लीडर and the time has come. It is not just that you need to be innovative in every action you are going to take to make it more meaningful, because NAP वाचणं पेपरवर छान वाटतं, पण जेव्हा तुम्ही इम्प्लिमेंट करायला सुरुवात कराल तेव्हा त्यातली चॅलेंजेस काय आहेत ती हळूहळू समजतात आणि त्याच्यावर मात कशी करायची. तर साधारणपणे मी सर्वसाधारणपणे लोकांनी वाचल्यानंतर किंवा त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर की NAP इम्प्लिमेंट करताना काय काय चॅलेंजेस प्राचार्यांसमोर येऊ शकतात याची थोडी माहिती देतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काय वाटतं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट याच्यावर काय सोल्युशन आहेत असं तुम्हाला वाटतं. पहिली गोष्ट जी नवीन झालेली आहे, दॅट इज आय वुड से द रिअल रेव्होल्युशन इन आवर एज्युकेशन सिस्टम is the introduction of ABC, Academic Bank of Credit. त्याचा अर्थ असा की मुलांना संधी दिली जाणार आहे टू गो एल्सवेअर ऑल्सो टू अर्न क्रेडिट्स. म्हणजे मुलगा तुमच्याकडे किंवा स्टुडंट तुमच्याकडे एनरोल होईल, पण तो संपूर्णपणे तुमच्याकडेच शिकण्यासाठी राहील याची शाश्वती नसेल. त्या मुलाला ऑप्शन आहे. अजूनही अनफॉर्च्युनेटली सगळ्या मुलांना आणि पेरेंट्सनाही ते कळलेलं नाही आहे, त्यामुळे इट मे टेक सम टाईम त्यांना ते संपूर्ण कळेपर्यंत. पण दिस विल गिव्ह रिअल अपॉर्च्युनिटी टू स्टुडंट्स टू गो अँड अर्न क्रेडिट्स फ्रॉम अदर इन्स्टिट्यूट, अदर युनिव्हर्सिटी अँड गो ऑन डिपॉझिटिंग क्रेडिट्स. सगळं डिटेलमध्ये मी जात नाही आता, कारण पण त्याच्यामुळे काही आव्हानं प्राचार्यांसमोर उभी राहणार आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं आव्हान असेल की शेवटी ज्याच्यावर तुम्ही वर्कलोड कॅल्क्युलेट करता ती नेमकी मुलं एखाद्या कोर्ससाठी, कारण हे कोर्स वाईज होणार आहेत, ओके, किंवा मॉड्यूल्स वाईज होणार आहेत, तर एखाद्या कोर्ससाठी नेमकी मुलं तुमच्याकडे एनरोल होऊ नये, तुमच्याकडे किती आहेत किती राहणार आहे ते माहीत नसल्यामुळे टीचिंग अपॉइंटमेंट हा एक मोठं आव्हान असेल. दुसरं त्याचबरोबर आव्हान येत आहे की मुलांना अधिक फ्लेक्झिबिलिटी दिली जाणार आहेत इन टर्म्स ऑफ कोर अँड इलेक्टिव्ज. त्यामुळे अधिक इलेक्टिव्ज देणं गरजेचं भासणार आहे. सध्याच बरेच महाविद्यालयामध्ये प्रॉब्लेम्स आहेत की रिक्रुटमेंट होत नाहीत, कितीतरी पोझिशन्स वेकंट असतात. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आपण कसं तरी पुढे नेतो, पण कॉन्ट्रॅक्ट बेसिससुद्धा टीचर्सही त्यांना नॉमिनल पगार देऊन आपण काहीतरी करतो, पण त्याचे परिणाम हे क्वालिटीवर होत असतात. अपॉइंट झालेले टीचर हे तुमच्याबरोबर वर्षभरही राहतील याची शाश्वती नसते.
त्यांना कुठे चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली की दुसऱ्या ठिकाणी जात असतात. हे खरे भेडसावणारे प्रश्न प्राचार्यांसमोर सध्या आहेत. हे चालू असताना अधिकाधिक इलेक्टिव्ज इंट्रोड्यूस करणं, त्याच्यासाठी रिसोर्स पर्सन किंवा टीचर शोधणं आणि ते तुमच्याकडे किती मुलं त्याच्यासाठी येतील हे माहीत नसणं आणि ही गणित वर्षभरासाठी कसं मांडणं आणि ते मॅनेजमेंटकडे मांडून त्याच्यासाठी कसं ती मान्यता मिळवणं, हे अनेक प्रश्न असणार आहेत. तर हा एक चॅलेंज आहे आणि चॅलेंज म्हणतो त्याचा अर्थ त्याच्याबरोबर काही अपॉर्च्युनिटीज पण येतात. एक सगळ्यात इम्पॉर्टंट अपॉर्च्युनिटी या बाबतीत आहे, जसं मगाशी म्हणालो की जसं स्टुडंट्स इतर ठिकाणी जाऊ शकतात टू अर्न द क्रेडिट इफ युअर टीचर्स आर नॉट टीचिंग वेल. त्याचा अर्थ असाही आहे की तुम्हाला अपॉर्च्युनिटी आहे इतर इन्स्टिट्यूटमधल्या स्टुडंट्सना तुमच्याकडे अट्रॅक्ट करायची. त्याच्यासाठी तुमचं शिकवणं चांगलं पाहिजे, तुमच्याकडचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं पाहिजे, राईट. आणि ही एक हेल्दी कॉम्पिटिशनसुद्धा प्राचार्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे जसं इतर ठिकाणी जाऊ शकतील तसं इतर ठिकाणाहून मुलं तुमच्याकडे आल्याने दॅट कॅन ऑल्सो बिकम इन कमिंग इयर्स, इमिजिएटली होणार नाही, इट कॅन ऑल्सो बी अ रिसोर्स जनरेशन. कदाचित भविष्यात असंही होण्याची शक्यता आहे. हे दिस अ फार फेज आय एम टॉकिंग अबाउट, त्याला काही वर्ष जातील. कदाचित अशी शक्यता आहे की भविष्यात मुलांकडून वर्षाची फी तुम्हाला घेता येणार नाही. फी आकारणीसुद्धा कदाचित ही क्रेडिट बेसवर होईल. जसं अमेरिकन युनिव्हर्सिटीज दे चार्ज फीज ऑन द बेस ऑफ क्रेडिट्स ऑफर, राईट. तर प्रत्येक कोर्सचं क्रेडिट किती आहे आणि तो मुलगा तुमच्याकडेच राहणार आहे का किंवा इतर मुलं पण तुमच्याकडे येत असतील तर त्या क्रेडिटसाठी किती चार्ज आकारणी करा. हे असे अनेक आव्हानं तुमच्यासमोर असणार आहेत. त्यामुळे चॅलेंजेसही आहेत, अपॉर्च्युनिटीज पण आहेत. बेसिकली 2 टाईपच्या चॅलेंजेस असतील. एक आपण त्याला अकॅडमिक म्हणू, दुसरा एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चॅलेंजेस, कारण तुम्हाला ते दोन्ही हँडल करावे लागणार आहेत. दुसरं, मुलांना दे कॅन अर्न अप टू 40% क्रेडिट थ्रू ऑनलाईन प्रोग्राम आणि त्याच्यासाठी बरेच प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत. मूक इज वेल नोन, स्वयं आहे आपल्या भारताने केलेला. महाराष्ट्र गव्हर्नमेंट इज ऑल्सो कमिंग आउट विथ कॉलेजेस महास्वयं प्लॅटफॉर्म. कदाचित संध्याकाळी आपले सेक्रेटरी त्यांना जर वेळ मिळाला तर ते त्यांच्याबद्दल बोलतील. पण त्याच्यामध्ये 40% मुलं तिकडून घेणार आहेत. मुलं आपल्याकडे राहतील नाही राहतील माहीत नाही. त्याचाही इफेक्ट कुठेतरी वर्कलोड परत होणार आहे. कारण 40% क्रेडिट जर मुलं ऑनलाईन शिकणार असतील तर मग टीचरच्या वर्कलोडचं काय. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असाही उपस्थित होतो आहे आणि तोही टू सम एक्सटेंट, कारण मूकवर ज्या पद्धतीनं ऑनलाईन प्रोग्राम किंवा तुमच्यापैकी काही जणांनी घेतलेही असतील, तिथे द इव्हॅल्युएशन सिस्टीम ही एवढी फार स्ट्रिक्ट नाही आहे, कुठे थोडंसं लिबरल आहे. सो विल इट मॅच विथ युअर ओन सिस्टीम ऑफ इव्हॅल्युएशन ऑर नॉट. तसं नसेल तर मुलाला ते 40% थ्रू मूक जर त्याने घेतले तर कदाचित तिथे त्याचं खूप हायर पर्सेंटेज किंवा CGPA वाढेल. त्यामुळे काही चॅलेंजेस त्यातही येणार आहेत की ते कसं इक्विव्हॅलंट करायचं. पण या 40% चॅलेंज जसं आहे तसं 40% अपॉर्च्युनिटी पण आहे तुम्हाला. आणि ती अशी की तुमच्याचपैकी काही शिक्षक तुमच्याच महाविद्यालयातले हे कंटेंटही डेव्हलप करून याच प्लॅटफॉर्मवर टाकू शकतील. सो दॅट विल ऑल्सो बिकम an earning for the person, to the institute, and some name and reputation. हे एक अपॉर्च्युनिटी त्यातली आहे. पण मगाशी परत म्हटलं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक इमिजिएट इफेक्ट कदाचित एक स्मॉल कॉलेजेस आहेत त्यांना त्यांच्यासमोर चॅलेंजेस अधिक येणार आहेत. स्मॉल कॉलेजेस म्हणतो त्याचा अर्थ स्मॉल इन साईज and small in faculty.
म्हणजे काही फक्त कॉमर्स कॉलेज आहेत, काही नुसते आर्ट्स असतील, काही सायन्स असतील, किंवा तिन्ही आहेत पण स्टुडंट स्ट्रेंथ कमी आहे, टीचर्स संख्या कमी आहे तेच चालवणं मुश्किल होत आहेत. मग त्यात ॲडिशनल कसं करावं, आणि त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित नाही, आणि इन्फ्रास्ट्रक्चर नसणं हे दिस इज ऑल्सो इज बाय अँड लार्ज आय थिंक द रिअल चॅलेंज फॉर ऑल ऑफ अस. तुमच्यासारखा मी पण 12 वर्ष प्रिन्सिपल म्हणून काम केलेलं आहे बिफोर आय बिकेम व्हाईस चान्सलर. त्यामुळे मला एक कल्पना आहे की प्राचार्य म्हणून काय काय अडचणी असतात. तर त्यातल्या बऱ्याच अडचणी ह्या स्मॉल कॉलेजेसना अधिक जाणवणार आहेत, कारण त्या स्मॉल कॉलेजमधली असणारी मुलं त्यातली आणखी काही दुसऱ्या ठिकाणी जर जायला लागली टू अर्न द क्रेडिट्स तर काय करायचं. तर हा एक इश्यू आहे. दुसऱ्या ठिकाणी जाऊन क्रेडिट अर्न करताना पूर्वी नॅकने एक कंडिशन टाकली होती की ज्या ए ग्रेड कॉलेजेस आहेत किंवा इन्स्टिट्यूट्स आहेत तिथेच जाऊन ते करतील, पण तीही कंडिशन नॅकने नंतर बदलली. सो दॅट स्क्रीनिंग इज ऑल्सो डन अवे विथ तिथे. त्यामुळे एक अशीही पॉसिबिलिटी आहे, मुलं कदाचित एखाद्या मिडिओकर कॉलेजमध्ये जाऊनही क्रेडिट्स घेऊ शकतील जिथे त्यांना अधिक श्रम न करता जर क्रेडिट मिळतं आहेत, आणि ते कदाचित तुमच्या स्टँडर्डबरोबर मॅच होणार नसेल, आणि मग अशा मुलांचे रिझल्ट्स कशा पद्धतीने डिक्लेअर करायचे हा एक सुद्धा चॅलेंज तुमच्यासमोर असेल. फार तुम्ही खोलात जाऊन विचार केलात की ह्या गोष्टी इनिशियली तरी तेवढ्या भासणार नाही आहेत, पण याच्याबद्दलही थोडासा विचार करणं गरजेचं राहील. अशासाठी देन यू मस्ट कम आउट विथ सर्टन पॅरामीटर्स ऑफ स्टँडर्डायझेशन. ते कसं करावं लागेल. दुसरं मोठं चॅलेंज असणार आहे, आणि दॅट इज मल्टीडिसिप्लिनॅरिटी. मगाशी म्हटलं की सिंगल फॅकल्टी कॉलेज आहे किंवा 2 फॅकल्टी आहे, किंवा इवन 3 फॅकल्टी असलं तरी नंबर ऑफ डिपार्टमेंट्स कमी आहेत. काही ठिकाणी नुसतं UG's आहे. काही वर्षानंतर तुम्हाला PG पण इंट्रोड्यूस करणं गरजेचं भासणार आहे. कमी डिपार्टमेंट्स आहेत, अधिक डिपार्टमेंट्स वाढवायचे कसे. काही ठिकाणी कदाचित तुमचं इन्फ्रास्ट्रक्चरच तेवढं सफिशियंट नाही आहे. देर इज नो स्कोप फॉर एक्सपान्शन, व्हेरी स्मॉल बिल्डिंग, आणि त्यात मल्टीडिसिप्लिनॅरिटी म्हणजे अधिक डिपार्टमेंट कशी ओपन करायची. फायनान्शियल सपोर्ट इज अनदर इश्यू. त्यामुळे हे काही चॅलेंजेस येणार आहेत, कारण हळूहळू यू नो ऑल द इन्स्टिट्यूशन्स आर टेड टू अचीव a status of degree granting institute, आणि हळूहळू the whole de-affiliation will begin. Every institute is expected to be separate. युनिव्हर्सिटीचं de-affiliation साधारण काही वर्षानंतर बंद करण्याचं, this is one of the most important step for universities. It is good so that universities will be able to concentrate more on research. Otherwise, आजकाल universities they are busy only conducting exams and declaring results. बाकी काय विशेष होत नाही आहे. पण कॉलेज बिकमिंग इंडिपेंडंट, आणि प्रश्न तुमच्या सर्वांसमोर असा असेल, आणि इतर जणही विचारतात की सगळी कॉलेजेस जी सध्या आहेत ती सक्षम आहेत का टू बिकम टू अचीव डिग्री ग्रांटिंग स्टेटस. त्याच्यासाठी तुम्हाला एक मल्टीडिसिप्लिनरिटी आणावी लागेल, अधिक डिपार्टमेंट इंट्रोड्यूस करावे लागतील, मुलांची संख्या वाढवावी लागेल, रिसर्च कल्चर आणावं लागेल, PG इंट्रोड्यूस करावे लागतील. ही सुद्धा काही चॅलेंजेस प्रिन्सिपल समोर आहेत. दुसरं आहे, यू नो दॅट द ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ आपला ऑलरेडी समवेअर अराउंड 28 to 30%, 50% वाढवायचा आहे. त्याच्यासाठी 2 पर्याय आहेत. एक साधारण मला वाटतं पूर्ण भारताचा विचार केला आणि 50% जर ग्रॉस एनरोलमेंट वाढवायचं असेल तर साधारणपणे दर आठवड्याला एक नवीन कॉलेज उघडावं लागेल. आणि दुसरं
जे तुम्ही ट्रेडिशनल शिकवता त्याच्याबरोबर ऑनलाईन प्रोग्रामही ऑफर करावे लागतील. ही पण ॲडिशनल चॅलेंजेस आहेत. आहे ते मॅनेज करणं यू फाइंड इट डिफिकल्ट. आणि ते मुलांची संख्या वाढत गेली तर काय होईल, काय करावं लागेल, हे गरजेचं आहे. म्हणजे आपण जरी प्रश्न विचारत असलो तर दिस इज व्हॉट वी आर एक्सपेक्टेड टू अचीव. अदरवाईज जे चाललं आहे त्याच्यातून काय होत नाही हे आपल्याला दिसतंच आहे. लोकल लँग्वेजमध्ये शिकवणं हे जसं मुलांच्या दृष्टीने चांगलं आहे तसं प्राचार्यांच्या दृष्टीने ते चॅलेंज आहे. राईट? कारण बरेचसे अजूनही विषय असे आहेत की त्याचं मटेरियल मराठीत अवेलेबल नाही आहे. काही टीचर तुमच्याकडे आहेत कदाचित मराठी नसलेले, असे टीचर्स मराठीत खरंच शिकवू शकतील का, हे अनदर चॅलेंज असणार आहे. पण मुलाने जर हट्ट केलं, हट्ट इन द सेन्स चॉईस त्याचा आहे, तो त्याने सांगितलं मला तुम्ही इंजिनिअरिंग IT शिकवता किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग, मला मराठीतच ते तुम्ही शिकवायचं किंवा मी मराठीतच लिहिणार आहे. त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन पेपर्ससुद्धा दोन्ही भाषेत तयार ठेवावे लागणार आहेत, तपासावे लागणार आहेत, शिकवावं लागणार आहेत. त्यामुळे लोकल लँग्वेजमध्ये शिकणं मुलांच्या दृष्टीने आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंट जसं चांगलं आहे तसं प्राचार्यांच्या दृष्टीने ते एक चॅलेंजही ठरणार आहे. आणि त्याच्यावर तसं थोडक्यात म्हणजे हे सगळं मी तुमच्यासमोर मांडतो आहे, त्याचा विचार तुम्ही आताच सुरू करा की नुसते प्रॉब्लेम्स तुम्ही इतरांना सांगून सुटणार नाही आहेत. तुमच्या परीने ते सोल्युशन त्याच्यात तुम्हाला काय काढायचे आहेत आणि कशी तुम्ही काढू शकाल. Another challenge is the curriculum design. That's a big challenge, I would say, to maintain the standard of education. आणि हे curriculum design हे with experiential learning, it must have relevance. कारण आतापर्यंत बऱ्याच गोष्टी आहेत, मी अधिक बोलायला लागलो तर 50 मिनिट त्याच्यातच जातील. पण आपल्याला माहिती आहे की जे आपण बरंच सध्या शिकवतो आहे आणि बाहेरच्या जगात जे अपेक्षित आहेत, there is not much relevance, no, there is a huge gap. तर ती कशी घालवायची आहे त्यासाठी टीचर आणि करिक्युलम डिझाईन इज नॉट अ कट पेस्ट जॉब नाही आहे तो. इट्स अ सायन्स इन्वॉल्व. टीचर्सना ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि टीचर्सने समजावून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी थोडंसं रिसर्च माइंड असणं आवश्यक आहे. सो दॅट सध्या तुमच्या विषयात काय चाललं आहे बाहेर ते माहीत असणं आवश्यक आहे. ओनली देन यू विल ब्रिंग रिलेव्हन्स and 2, it should be made sustainable. Okay, ह्या challenges आहेत. So overall you will find there is going to be a cultural shift in the college. As principal you will witness a cultural shift जे आतापर्यंत चालत आलं होतं आणि याच्या पुढे जे अपेक्षित आहे आणि ते सर्वांकडून करून घेणं will be the real challenge for principal. कारण the real problem with many people you must have realized is to change the mindset of people, your own colleagues. Many times it happens those who are senior teachers about to retire जास्त इंटरेस्ट घेणार नाही, I'm going to retire now just few years time. त्यामुळे अशा सगळ्यांचे माइंडसेट कसं चेंज करणं, इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटिवली कसं तयार करून घेणं, मॅनेजमेंटला कसं कन्व्हिन्स करणं, बिकॉज मेनी टाइम्स आय नो इज नॉट इझी टू कन्व्हिन्स मॅनेजमेंट आणि ऑल्सो टू गेट फंडिंग टू ब्रिंग चेंजेस इन दी सेटअप. त्यामुळे अकॅडमिक चेंज एका बाजूला, इन्फ्रास्ट्रक्चर चेंज, आणखी बऱ्याच गोष्टी. IKS इज अनदर थिंग विच यू रिअलाइज दी इम्पॉर्टन्स. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता मी इथे थांबतो ऑन दॅट बेसिस आणि मला वाटतं somebody is here ना टू राईट द पॉईंट्स. या आय होप यू आर ऑलरेडी रिटन डाऊन सम फ्यू पॉईंट्स. पुढचं मला वाटतं साधारण एक 20 मिनटं तरी 20 ते 25 मिनटं तुमच्याकडून काय वाटतं, काय चॅलेंजेस आहे आणि तुमच्याकडे काय सोल्युशन्स असतील तर, आणि ह्याचं प्रेझेंटेशन आपल्याला पुढच्या सत्रामध्ये करायचं आहे. आणि हे प्रेझेंटेशन आयदर तुमच्यापैकी कोणी एक तयार होत असेल
तर that will be welcome. नसेल तर then I will have to make the presentation. But I would appreciate if someone can do that. तर आणि there is someone who is writing down. Okay? तर प्रत्येकाने हात वर करा. तुम्ही आणि तेवढं ब्रीफली सांगता येईल तेवढं करा विदाउट टू मच ऑफ इंट्रोडक्शन, कारण वेळ कमी आहे आणि बऱ्याच जणांना अपॉर्च्युनिटी मिळणं आवश्यक आहे. आणि इफ somebody is already talked about it, I would appreciate if you don't repeat. Okay? So please. बरं, ते एक मला विचारायचं राहून गेलं. तुमच्यापैकी इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य किती आहेत? 1-2. आर्ट सायन्स कॉमर्स नंबर मोर. मग तसं असेल तर देर इज वन मोर चॅलेंज, ओके, विच आय डिडंट मेन्शन बिकॉज आय थॉट मे बी इंजिनिअरिंग कॉलेजेस अधिक असतील, अँड दॅट इज द 4-year अंडरग्रॅड प्रोग्राम. ओके, सो टू ॲड 1 year and that too additional infrastructure, it will take 3 वर्ष तुम्हाला मिळतील 4थ्या वर्षाची अरेंजमेंट करण्यासाठी. पण दॅट 1 year ऑल्सो विथ रिसर्च. बऱ्याच इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च कल्चर नसतं, मग ते 1 वर्ष रिसर्च कसं मुलांना द्यायचं. आणि दॅट अगेन विल बी चॅलेंज. आय थिंक प्लीज गो अहेड. Yeah. So I'll be brief. Point number one, we have some ability enhancement courses. What I best understand is AICT has compulsorily requested colleges, universities for at least 2 AEC courses. One is Universal Human Values, Right. and the second one is Environmental Studies. Our GR is not really talking about that. 4th July GR of Government of Maharashtra. The second is related to maybe open electives, where probably again AICT is talking about a mandatory elective on cyber security. So again our GR is not talking anything about this. So my direct suggestion to or clarification from authorities, will it be these 3 courses, will it be mandatory? This is number one. And the second point is about the degree itself. Now the degree AICT as having a standard nomenclature which talks about BTech in particular engineering program. While as our GR has come up with 4 different degrees, namely they are calling out a BTech with multidisciplinary minor. Right. The second one is BTech honors with multidisciplinary minor. The third one, in fact they are calling it as double minor. And the third one is about the research. So the suggestion would be either Government of Maharashtra should write to AICT to add this nomenclature, or if AICT is not agreeing on that, probably we'll have to go with BTech number 1, BTech with honors, BTech with research. So that is to be really need to be decided. The third point is about AICT is talking about 160 credits, while as our GR is giving a flexibility that is good. In fact, it is written as 160 to 176. Right. In my opinion, there is a slight mistake over there. It should be 164 to 176 credits, because only 2 course types are there where there is a flexibility. For others, the GR is talking about the credits. One is PCC, where colleges have a freedom to select from 44 credits to 56. And the other is in the BSc and ESC group. Right. So these are the only 2. So are we, is AICT is going to accept, suppose most of the college, I have made a survey in North Maharashtra region, where most of the autonomous colleges, they have implemented their first year. We have also implemented the first year. And we are planning for at least 174 or 172 credit program. Now honors, as far as AICT is concerned,
minimum 18 to 20 credits. So for a student, it will be ultimately 194 credits. So is it going to be acceptable to our apex body AICT? That clarification, if at the government level is taken, then it will be very much useful. And the second point, I represent traditional colleges. I am also the chairman of Board of Studies for BCA. So from university angle, there is one question. We have in SPPU, we have traditional programs of BSc Chemistry, Physics and all that thing. And there is one unique program, BSc Computer Science. So computer science is traditionally a structure of first year beginning with three major kind of subjects, computers, mathematics, statistics and electronics. In fact, four. If you go to second year, statistics is dropped, but still mathematics and electronics still remains over there. And then ultimately at third year, TY, we say, only computer subjects are there. So there is a lot of deliberations going on in the university. It may not be in other programs. They are there, but for different issues. But here, the question to you, sir, BSc Computer Science being executed right from 1988 in this manner only, all of a sudden now, most obviously the BSc Computer Science people, they are not ready really to accommodate the entire units under minor for mathematics or for statistics or for electronics. So I believe I read Professor R.D. Kulkarni's report where can we make use of, there are two distinctions, school-wise and the other one is a discipline kind of thing. So can we make use of that? That is one. And the last point is about our university last year in the academic council has decided to go for 20% of online. So are we supposed to go for 40% or on an experimental basis can be done? Oh, sure. That's a decision taken by the Pune academic University. council last year only. Okay. And we have decided, initially it was for PG programs and that too we restricted it to only electives. Later on from this year we were supposed to implement for UG program also. So these are, so my, sir, my submission is through your medium, if we can reach out to Yeah. government of No, Maharashtra. I appreciate some of the points you have raised, and we will definitely give priority to these points. And if you have written on the piece of paper, can you hand over to, what's your name, by the way? Narendra. Can you give it to Narendra? Yeah, so that sure. he's making points. Thank you, thank you. Yeah. So one more thing that many of you haven't gone through NEP, but at least have you gone through the guidelines given by the Maharashtra government regarding how to calculate credits and for arts, science, commerce and everything? You have done that, right? You have to. So understand that and accordingly you will see. Yes, please. Sir, myself, Dr. Aniruddha Rumale from SITRC Nashik. We got the autonomy, engineering college, and the team we defined as per NEP different subjects, but we don't found any clear directives for the PG courses for exit and other things, and even for the what introduction should have to be made in the PG courses except teaching pedagogy and research methodology. Then another point come with MOOC courses. Maximum MOOC courses which comes from the SWAYAM or even from the industries, they have certain fees and college already take the tuition fees from the student. So what to do with that? Because if those things are there. No, this I'll just intervene here. This is yet another challenge where I think the time will decide, but it has to be resolved at appropriate time. And that is, if you charge the whole year's fee from the student, and if he's going elsewhere to complete some courses, then the questions will come from student community. Then how can you do that? Okay, and that's why I said, in future maybe that it could be on the credit basis. And the one, but that's a different thing. One Yeah. question, actually it's not a question, it's a concern.
raised by the management that if the student take the exit in between the course and he won't re-admitted into the college, what about the financial, what you can say, loss a college will face due to that? How to manage it, and if he take the admission, what to do in for the in between gap periods and likewise. So if the, some clear directives come from the government, we can take necessary steps there. Okay. All right, we'll make a point, and this is yet another option students have, you know, that multiple exit and entry. That will also create some challenges for principals, okay? Not just in terms of fees, but if someone wants to exit, you are expected to provide them then some more credits with some definite skills, okay, so that he or she will be able to get some job in the society. So that is the additional. And when it comes back, and you know, there are certain issues. I think you may not get answers to all the questions now, but as you know, as you reach the bridge, you know, and when you want to cross it, some of the answers will be ready by then. But you just make point of all these questions. Yes, next. Hello, sir. Yeah, Here. please. Just to add to what sir has said regarding the loss of the institute, we being getting the scholarships from other from the government of Maharashtra. Once again, when there is an exit point or there is another entry point from some other institute to our institute, the scenario of scholarship is very, vague. Like how we treat, because the scholarship we get for the whole year, once again as a tuition fees. And in that case, if it is, if the student is leaving, then what will happen to his scholarship into that particular course? Because it is not for the single course, it's for the whole year. Whatever 10, 12 courses he is learning throughout that. And secondly, if somebody is coming from the other institute to our institute, how should we get the money regarding that to our institute? And third concern is this, that scholarships are never obtained due to some reason or whatever in that particular academic year. So how should we keep a track of all these things into that? That is the concern that we have in this system. Okay. Yeah, it's a valid concern, because even the fees you get from social welfare department, right? That is for the whole year. If the student goes in between to elsewhere for a few courses, then what? Are coming back. So there are challenges, right? So good. I think everything will keep you fit. No? Sorry. Yeah. Okay. Yeah. Sir, I'm from pharmacy background. I'm talking of a very small college. I want to know what will be the future of diploma pharmacy programs. Any diploma, not only pharmacy, the other diploma pharmacy colleges, while we talk of implementation of NEP from 24-25. No doubt we are introducing degree pharmacy course from 24-25, but at present, while we are talking of implementing NEP from 24-25. So what about diploma courses, sir? How do we go about it? Yeah, as far as pharmacy is concerned, I know there are a lot of already restrictions, right, by PCI. Am I right? Yes, sir. PCI decides, not only that, they decides even the curriculum. Yeah. In the last meeting, our secretary Rastogi, he said that he is going to talk to the PCI to get more clarification about all these issues, especially for pharmacy colleges. Okay, sir. Thank you. Right? Thank you. So So he's going to do that, you know, because there are certain issues. And even pharmacy college become autonomous. I think there are still restrictions from PCI. So there are few. Yes, please. Good afternoon, sir. Actually, this is a suggestion. As I appreciate that. Okay. As NEP has decided to teach the subjects in their regional languages, so subject-wise, word dictionary should be developed. As my subject is geography, I am writing a dictionary of word
Yeah, that lot of contribution is expected from principals and teachers. Thank you. Right? Very good. See, even though you are principal, basically you are teachers, right? Now you become principal, but you are that your teacher should also come out and contribute. In addition, let me also make a mention that by UGC circular, you must have read it. You are eligible to appoint even professor of practice from industry or from corporate world, right? You can make use of this facility. This is one of the solutions where your own alumni may be at good positions. And these people, if you talk nicely and if they're already in good positions, they do not expect too much of salary, even nominal amount, or some of them ready even to do free of charge. Make use of this facility and appoint some good people from industry or from corporate world as professor of practice to take care of some of your aspects in the college. Apart from another solution, of course, one common solution to all the issues, I don't have to tell you, but you know it, and that is, what is that? One common solution to all the problems, and I wouldn't use the word problem, but challenges, is use of technology. Okay, so you have to learn how to use it meaningfully wherever you come across such issues. Anyway, next. Yeah. And the professor of practice will also help you. Another advantage is, slowly you need to introduce internship. It's not easy to find the places where you can send students for internship. So if you connect yourself with your alumni, with such people in industry, or involve them in curriculum design somewhere, so that you can also request them to accommodate some students in their own company or industries for internship. So you have, apart from technology, another solution which I can say, that how you can explore and enhance the linkages with industries. Yes. Sir, my name is Dr. Sandhya Khedekar, principal at Gokhale Education Society's College. दोन कन्सर्न मला मेनली वाटतात. देर आर मेनी स्टँड अलोन कॉलेजेस, म्हणजे आपण BEd कॉलेजचा विचार करू किंवा नर्सिंग कॉलेजचा विचार करू किंवा खूप सारी अशी कॉलेजेस जिथे एकच प्रकारचा कोर्स चालतो आणि नेक्स्ट अकॅडमिक इयरला आपल्याला जर NEP इम्प्लिमेंट करायचं आहे तर ह्या स्टँड अलोन कोर्सेसला दे आर फार फ्रॉम अदर कॉलेजेस. म्हणजे NEPमध्ये जे सांगितलं आहे डिस्टन्स, हा एक भाग त्याच्यात आहेच आहे, पण स्टँड अलोन कॉलेजने मल्टीडिसिप्लिनरी होण्यासाठी इमिडिएटली हे नेक्स्ट इयरला होणार आहे का, हा एक मोठा चॅलेंज मला दिसतो. दुसरं म्हणजे टेक्नॉलॉजी इंटिग्रेशन जे सांगितलेलं आहे, देर आर मेनी इन्स्टिट्यूशन्स ज्या फुल ग्रांटेड कोर्सेस आहेत, त्यांच्याकडे एकही नॉन ग्रँट कोर्स नाही. आणि जेव्हा आपण 40% क्रेडिट विद्यार्थी हे ऑनलाईन पद्धतीने घेणार आहेत, तर त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळे एडेड कॉलेज देऊ शकणार आहेत का, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि ब्लेंडेड मोड टेक्नॉलॉजी इंटिग्रेशन ह्याच्यावरती खूप मोठं, म्हणजे त्या 65 पेजेसमध्ये खूप एम्फसाईज केलं, यू हॅव टू इंटिग्रेट द टेक्नॉलॉजी. आणि सिंक्रोनस असिंक्रोनस दोन्ही पद्धतीने शिकवताना त्या पद्धतीचे टीचर्स ट्रेन करणं, हा एक भाग आला. आणि कुठलीही नॉन सॅलरी ग्रँट नसताना ही सगळी एडेड कॉलेजेस ही सगळी टेक्नॉलॉजी इंटिग्रेट करू शकणार आहेत का नेक्स्ट इयरपासून, त्याच्यासाठी जी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करावी लागणार आहे, ते एक चॅलेंज मला दिसतं. आणि मेजर मायनर बास्केट्स आपण जे म्हणतो, तिसरा पॉईंट मला असं वाटतो की मेजर मायनर बास्केटमध्ये आपण जे मेजर सब्जेक्ट आपल्याकडे ऑलरेडी आहेत ते आहेत, पण मायनर बास्केटमध्ये आपण स्वयं किंवा मूक्सच्या कोर्सेस व्यतिरिक्त कॉलेजनी काही कोर्सेस जर डेव्हलप केले तर ते चालणार आहे का, हा एक मला पुढे दिसतं की विद्यार्थी अट्रॅक्ट होतील. इफ यू आर सर्वायवल ऑफ द फिटेस्ट, आपण असं म्हणू शकतो की जे कॉलेज चांगले कोर्सेस डिझाईन करून देतील तिकडे मात्र विद्यार्थी अट्रॅक्ट होतील. आणि डिअफिलिएशन की जे होणार आहे फेज वाईज, त्याच्यावरती पण आपण विचार करायला हवा की ते कधीपासून होणार आहे. आणि फॉर दॅट कॉलेज म्हणून आपल्याला नेमकी काय तयारी करावी लागणार आहे. जर माझं कॉलेज भविष्यात अफिलिएटेड नसेल तर माझ्याकडची नेमकी तयारी कॉलेजची काय आहे, हा एक महत्त्वाचा भाग मला त्याच्यामध्ये दिसतो. आणि अजून एक मला मुद्दा त्यात असं वाटतो की असेसमेंट सिस्टम आपल्या मल्टिपल एंट्री एक्झिटमध्ये
आणि आपल्या असेसमेंट सिस्टममध्ये युनिफॉर्मिटी असेल का? माझ्याकडून एखादा विद्यार्थी एक्झिट होऊन दुसऱ्या इन्स्टिट्यूशनमध्ये गेला, तिथून तो इकडे आला. सो हाऊ वी आर गोइंग टू ट्रॅक की स्टुडंट्स इज गेटिंग द इक्वल काइंड ऑफ क्रेडिट्स आणि त्या पद्धतीचं इव्हॅल्युएशन झालेलं आहे सगळीकडे. सिमिलॅरिटी, युनिफॉर्मिटी येण्यासाठी शासनाने याच्यावरती काहीतरी भरीव असं एक हे द्यायला हवं गाईडलाईन, असं मला वाटतं. थँक्यू सर. ओके, काही मुद्दे तुमचे. हॅलो, मला वाटतं झालंय, चालू झालंय. कॅन यू हिअर मी? ओके. काही मुद्दे खरं म्हणजे मी पहिल्यांदाही कवर केलेले आहेत त्याच्यात, आणि तुम्ही उपस्थित केलेले मुद्दे इम्पॉर्टंट आहेत. त्या सगळ्यांची उत्तरं काही आता इथेच सापडणार किंवा मी देऊ शकत नाही, पण ते व्यवस्थितपणे येऊ देत आणि शासनाकडे जाऊ देत. पण पर्टिक्युलरली साधारण क्रेडिट कशा कॅल्क्युलेट करायच्या, युनिफॉर्मिटी कशी आणायची, हाऊ टू मेंटेन स्टँडर्ड बिटवीन इन्स्टिट्यूशन्स, या संदर्भातले बरेच सर्क्युलर्स UGCकडून आलेले आहेत. तर तुम्ही प्राचार्यांनी प्लीज सगळे सर्क्युलर, पहिली गोष्ट, आय थिंक मेजॉरिटी ऑफ देम आर देअर ऑन द वेबसाईट. NEP, रिगार्डिंग NEP, आतापर्यंत कदाचित तुम्ही लक्ष दिलं नसेल कारण यू वेअर ऑन द अफिलिएटेड सिस्टीम आणि NEP नव्हतं. पण NEP संदर्भातले सगळे सर्क्युलर्स इश्यूड बाय UGC अँड महाराष्ट्र गव्हर्मेंट तुम्ही वाचा, त्याच्यातली काही उत्तरं तुम्हाला तिथून सापडतील. ओके, कारण हा मोठा इश्यू आहे की इथं सगळ्यांचे क्रेडिट कसे मॅच करायचे, करिक्युलम काय असेल. ओके, फ्रॉम वन युनिव्हर्सिटी टू अनदर युनिव्हर्सिटी. आता ऑफकोर्स तरी NEP तुम्ही इम्प्लिमेंट केलं तरी इफ यू आर नॉट ऑटोनॉमस दॅट विल कम फ्रॉम युनिव्हर्सिटी, देर विल बी युनिफॉर्मिटी. माझं असेसमेंट तसंच असेल, पण इतर युनिव्हर्सिटीमधून आला तर कसं करायचं. So there are certain guidelines. Okay, there is one more I'm just trying to come out with, जसं प्रॉब्लेम्स आहेत तसे काही सोल्युशन्सही निघणार आहेत. There is going to be one more solution to some of the problem, like you said, standalone, single faculty, student strength is less, त्याने काय करायचं. So there is a possibility, and the government is also exploring that, Maharashtra government. For their own survival in coming years, you need to come together and form a cluster. Like-minded people will have to come. Okay? Here cluster नुसतं survival साठी नाही आहे. So there is another advantage of cluster. You can share your best practices with one another, share your infrastructure with one another, share your best teachers with one another, and repetition can be avoided. Okay? आणि त्याच्यामुळे इन्स्टेड ऑफ हे जर तुम्ही करू शकलात तर मुलं इकडे तिकडे न जाण्याऐवजी मुलं तिथेच राहतील, आणि चांगले तुम्ही जर रिसोर्स पर्सन्स आणू शकलात, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर मुलांना देऊ शकलात, एखादं नवीन लॅब तुम्ही एस्टॅब्लिश करतात, नवीन इलेक्टिव्ह समजा 2 कॉलेजेस जवळच आहेत तर, आणि काही इलेक्टिव्ह जर करायचे असतील तर दोघांनीही तसंच इन्व्हेस्टमेंट न करता, एक म्हणाला मी याच्यात करतो, तुम्ही मी याच्यात करतो, आणि आमची मुलं आपण शेअर करूया, तुमची मुलं इकडे येतील, आमची मुलं तिकडे जातील, हे भविष्यात होणार आहे आणि करण्याची गरज भासणार आहे. सो दॅट क्लस्टर हॅज टू बी यूज मिनिंगफुली. आपल्याकडे आता 3 मिनटं उरलेली आहेत. मे बी वन मोर, लास्ट वन. या सर, नमस्कार. माझं नाव डॉक्टर सरिता औरंगाबादकर. मी MBA व्यवस्थापन संस्थेची प्रतिनिधी आहे, तिथे प्राचार्य म्हणून आहे. तर अनेक मुद्दे आपले बोलले गेलेलेच आहेत, पण ह्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा स्टँड अलोन कॉलेजेसचाच मी मांडू इच्छिते, म्हणजे तो आपल्या आजच्या मिनिट्समध्ये येऊन जाईल या हेतूनी. कारण MBA मध्ये तर खूप सारे डीम्ड आहे, प्रायव्हेट आहे, युनिव्हर्सिटी ॲफिलिएटेड आहे, आणि छोटी छोटी कॉलेजेस आहेत, आणि जी actually there are, I am fully aware of these issues. Some of the issues particularly with standalone institute, management आहे, B.Ed आहेत. मॅनेजमेंटसुद्धा कदाचित तुम्ही NEP वाचल्यानंतर थोडंसं कळेल की मॅनेजमेंटबद्दल जास्त लिहिलेलं नाही आहे त्याच्यात, नेमकं काय करणं गरजेचं आहे. That was the question. हां, त्यामुळे बरेचसे जबाबदारी आहेत. पटकन सांगत असाल तर, आणि त्याच्यानंतर तुमचे मुद्दे झाले, तुम्ही इथे थोडं पटकन मांडू शकाल का, काय काय लिहिलं आहे ते.
ओके ओके. काय आहे पटकन? हं. ओके. तुमच्यापैकी कोण पुढच्या सत्रामध्ये रिप्रेझेंट करायला आवडेल? जे काही पॉईंट्स डिस्कस झाले, समथिंग विच आय टॉक्ड अबाउट, सम रिसीव्ड फ्रॉम युअर साईड. इफ एनी वन इज रेडी टू डू दॅट. ते पेटपूजा झाल्यानंतर आहे. सो यू यू अच्छा, तुम्ही पटकन थोडं सांगाल का? ओके. सो आय वुड सजेस्ट, तुम्ही आणि मॅडम तुम्ही तयार आहात? तुमचं नाव काय? हां, तुम्ही दोघं आणि हे पटकन जेवून घ्या आणि यांच्याबरोबर बसा आणि ते ड्राफ्ट करा. इट शुड बी नॉट मोर दॅन 2 पेजेस विथ द पॉइंटर्स ओनली, बुलेट्स. आणि पुढचं सत्र सुरू होण्याच्या 10 मिनटं अगोदर मला आणून द्या. ओके. हां, पटकन थोडं सांगा काय केलं. समरी जे आहे ना ते आपल्याला हे लंच नंतर करायचं. पटकन पटकन किती पॉईंट्स केले आहेत? बरेचसे पॉईंट आहेत. I would start with the points that sir has discussed. He started with academic banks of credit. Yes. थोडंसं गर्दी होईल. ओके. आय थिंक वेळ नाही आहे, वेळ ऑलरेडी एकच मिनिट पण एक मिनिट. तुम्ही त्याच्यानंतर इथे सगळ्यांनी यायचं आहे ना? आता इथे लंच ऑर्गनाईज केला आहे, तर 3 हॉल भरलेले आहे. तुम्ही पहिले इथनं बाहेर जायला, तर तुम्ही पटकन लंच घ्या आणि नंतर संपल्यानंतर इथे सेशनला या. आणि तुम्ही लवकर लंच संपून इकडे या आणि तुम्ही दोघे जण प्लीज बसून हे करा. तुमचं नाव काय? ओके. लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर बसा, पटापट करून घ्या.